जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी अक्षय सोनार चाणक्य फाउंडेशन मध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो। विद्यार्थी मित्रांनो, दर आठवड्याप्रमाणे या आठवड्यात सुद्धा मी आपल्यासाठी एडिटोरियल डिस्कशन घेऊन आलेलो आहोत। यावेळेस एडिटोरियल डिस्कशन हे असणार आहेत 19 ते 24 सप्टेंबर या दरम्यानचे। तर पहिला आर्टिकल, तर आर्टिकल सुरू करण्याअगोदर आपण आज कोणते टॉपिक डिस्कस करणार आहोत ते ऐकून घेऊया। टॉपिक समजण्या अगोदर मी सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा देऊ इच्छितो आणि पहिला टॉपिक आज सुरू करूया। तर पहिला टॉपिक असणार आहे क्रिप्टो करन्सीवर, क्रिप्टो ॲसेटवर पहिला टॉपिक असणार आहे। त्यानंतर राहणार आहे जी समिट आहे, शांघाई कॉपरेशन ऑर्गनायझेशनची जी समिट झालेली आहे त्यावर। त्यानंतर कॅपिटल पनिशमेंट म्हणजेच राहणार आहे फाशीच्या शिक्षेवर। आणि तिसरं राहणार आहे सीबीआयच्या रोलबद्दल राहणार आहे। तर विद्यार्थी मित्रांनो, आपण सुरू करूया आपला पहिला आर्टिकल। तर पहिला आर्टिकल राहणार आहे क्रिप्टो करन्सीवर। विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे आपल्या देशामध्ये रुपया हे चलन वापरलं जाते, ही करन्सी वापरली जाते। जशी अमेरिकेमध्ये डॉलर वापरली जाते, युरोपमध्ये युरो वापरली जाते, तशी त्या पद्धतीने भारतामध्ये रुपया या चलनाचा वापर केला जातो। सपोज आपल्याला कुठला व्यवहार करायचा असेल तर आपण रुपया या चलनाचा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये वापर करतो, हे आपल्याला माहिती आहे। परंतु विद्यार्थी मित्रांनो, आज आपण 21व्या शतकामध्ये जगत असताना आपल्याला माहिती आहे की प्रत्येक गोष्ट ही डिजिटल होत चाललेली आहे। प्रत्येक गोष्ट काय होत चाललेली आहे की ऑनलाईनवर शिफ्ट होत जात आहे। तर त्याच पद्धतीने ही करन्सी सुद्धा ऑनलाईन झालेली आहे। त्या करन्सीला आपण व्हर्च्युअल करन्सी म्हणतो आणि तिचेच एक नाव आहे क्रिप्टो करन्सी। विद्यार्थी मित्रांनो, आजकाल क्रिप्टो करन्सी खूप जास्त चर्चेमध्ये आहे। तसंच भारत आणि जगभरामध्ये खरेदी विक्री आणि व्यापार यासारख्या आर्थिक क्रियांना करण्यासाठी या क्रिप्टो करन्सीचा वापर करत आहे कोण? गुंतवणूकदार, ठीक आहे। आता युनायटेड नेशन्स कॉन्फरन्स अँड ट्रेड अँड डेव्हलपमेंट रिपोर्ट 2021 नुसार काय म्हटलेलं आहे की भारतामध्ये जवळपास 7.3% ऑफ पीपल इंडियन्स यांच्याकडे काय आहे? क्रिप्टो करन्सी आहे। विद्यार्थी मित्रांनो, आता क्रिप्टो करन्सी म्हणजे काय हे आपण बघूया। परंतु हे बघण्या अगोदर मी तुम्हाला एक इंट्रोडक्शन म्हणून या टॉपिकवरचं इंट्रोडक्शन ते सांगणार आहे की आपले इथे किती आहे। आता बघा, आज भारत प्रत्येक क्षेत्रामध्ये डिजिटल युगाकडे वळत चाललेला आहे। परंतु चिंतेची बाब अशी आहे की या डिजिटल युगामध्ये आपल्याला ही जी करन्सी सपोज आपण यूज करत आहोत किंवा आपण करणार आहोत, तर या करन्सीला रेग्युलेट करण्यासाठी म्हणजे यांचं नियमन करण्यासाठी, रेग्युलेशनला काय म्हणतो आपण, नियमन करण्यासाठी, रेग्युलेशन करण्यासाठी आपल्याकडे प्रॉपर व्यवस्था नाही आहे, ठीक आहे। आता नियमन आराखडा नसल्यामुळे अनिश्चितता निर्माण होते। आता बरोबर आपण समजू शकतो ना की सपोज रुपया आहे, तर आपल्या देशामध्ये रुपयाला कंट्रोल करण्यासाठी आरबीआय आहे। सपोज महागाई वाढली आहे तर तो रुपया कसा कंट्रोल करायचा, ती महागाई कशी कमी करायची, तर याबद्दलची जी टोटल पॉवर दिलेली आहे, पूर्ण ऑथॉरिटी आहे, ही कोणाकडे आहे? आरबीआयकडे आहे। परंतु तीच व्यवस्था जर क्रिप्टो करन्सीच्या बाबतीत आपण जर विचार केला तर क्रिप्टो करन्सीला कंट्रोल करण्यासाठी, रेग्युलेट करण्यासाठी अशी कुठलीही एक स्ट्रॉंग बॉडी नाही आहे, स्ट्रॉंग डिपार्टमेंट नाही आहे। त्यामुळेच काय होत आहे की एक अनिश्चितता, ज्याला आपण इंग्लिशमध्ये अनसर्टनिटी निर्माण होते असं म्हणू शकतो, आणि फसवणूक होण्याचे चान्सेस पण भरपूर प्रमाणामध्ये राहतात। सपोज क्रिप्टो करन्सी तुम्ही यूज करणार, त्याला डिजिटल करन्सी म्हणतो, जे आपण काय म्हणतो की ज्याला आपण टच करू शकत नाही, डिजिटल स्वरूपामध्ये राहणार, म्हणजे आपण मोबाईलवर लॅपटॉपवर बसून आपण एखाद्या गोष्टीची खरेदी विक्री करणार क्रिप्टो करन्सीचा यूज करून। परंतु समजा जर काही गडबड झाली तर तुम्हाला कोणाकडे कंप्लेंट करण्यासाठी काही चान्सच नाही आहे, म्हणजेच काय आहे की यामध्ये फसवणूक होण्याचे चान्सेस जास्तीत जास्त आहे असं आपण म्हणू शकतो। आता त्यानंतर बघा, क्रिप्टो करन्सी म्हणजे काय, महत्त्वाचा विषय आहे क्रिप्टो करन्सी। क्रिप्टो करन्सी म्हणजे जशी रुपया आहे, जसं आपल्याला माहिती आहे नोट आहे, 10 रुपयाची नोट आहे, 50 रुपयाची नोट आहे, 100 रुपयाची नोट आहे, परंतु क्रिप्टो करन्सीमध्ये अशी कुठल्याही प्रकारची नोट नाही आहे जिला आपण टच करू शकेल, म्हणजे इनटँजिबल आहे, ज्याला आपण टच करू शकत नाही। आणि हे कशाच्या स्वरूपात आहे? फक्त डिजिटल स्वरूपामध्ये आहे। क्रिप्टो करन्सी हे विनिमयाचं माध्यम आहे, म्हणजेच इट इज अ मीडियम ऑफ एक्सचेंज। आणि जसे की रुपया, US डॉलर मी जसं म्हटलं आहे, परंतु डिजिटल स्वरूपात आहे। आता बघा, रुपया हा डिजिटल स्वरूपामध्ये नाही आहे, रुपयाला तुम्ही टच करू शकता। रुपयाचा एक नाणं असू शकते आणि 10 रुपयाची नोट असू शकते, परंतु हे जे क्रिप्टो करन्सी आहे हे डिजिटल स्वरूपामध्ये आहे, म्हणजेच काय आहे, हे इंटरनेटवर अवेलेबल आहे। आणि जे आर्थिक युनिट्सच्या निर्मितीवर नियंत्रण ठेवण्यासाठी आणि पैशाची देवाणघेवाण पडण्यासाठी इन्क्रिप्शन तंत्राचा यूज करतात, म्हणजेच काय आहे की ते कशाचा वापर करत आहे, इन्क्रिप्शन टेक्निकचा यूज करतात। आता बघा, इन्क्रिप्शन टेक्निक म्हणजेच काय, आता महत्त्वाचा विषय आहे की जर तुम्ही क्रिप्टो करन्सी यूज करत आहात तर क्रिप्टो करन्सीवर कंट्रोल करण्यासाठी कुठली तरी गोष्ट पाहिजे ना। कारण कसं आहे, बघा, लोक जर पैसा इतका सारा इन्व्हेस्टमेंट करत आहेत
क्रिप्टो करन्सीमध्ये किंवा तो व्हर्च्युअल करन्सीमध्ये, तर लोकांना एक विश्वास पाहिजे ना की आपला पैसा हा वेस्ट जात नाही आहे, आपला पैसा हा दुसरीकडे, म्हणजे आपला पैसा हा एका चांगल्या ठिकाणी जात आहे, आपला पैसा हा कोणाकडे जात नाही, आपल्या आपण टाकले आपण केलेल्या इन्व्हेस्टमेंटची माहिती हे इतर कोणाला मिळत नाही आहे. म्हणजे काय आहे की आपला जो डेटा आहे तो प्रॉपरली काय राहिलेला आहे, सेफ आहे. याबद्दलची शाश्वती हे जे एन्श्युअरमेंट आहे हे आपल्याला मिळणं आवश्यक आहे. आणि एन्क्रिप्शन टेक्नॉलॉजी तीच गोष्ट करते. म्हणजे काय आहे की सपोज डिजिटल स्वरूपात असलेली ही जी क्रिप्टो करन्सी आहे याचा वापर करून जर तुम्ही एखादी इन्व्हेस्टमेंट केलेली असेल तर ही एन्क्रिप्शन टेक्निकच्या माध्यमातून त्यामध्ये तुम्ही केलेली इन्व्हेस्टमेंट किंवा तुमचा जी पूर्ण माहिती आहे ती काय राहते, पूर्णपणे प्रायव्हेट राहते, पूर्णपणे सेफ राहते. म्हणूनच काय आहे की ही जी क्रिप्टो करन्सी आहे ही आज जगभर यूज केली जात आहे. आता बिटकॉईन, बिटकॉईन ही जगभरातील सर्वोत्कृष्ट क्रिप्टो करन्सी मानली जाते आणि मार्केट कॅपिटलायझेशननुसार ती जगातील सर्वात मोठी आहे. मला एक गोष्ट सांगा की जर बिटकॉईन ही जर क्रिप्टो करन्सी जगातील सर्वात मोठी क्रिप्टो करन्सी आहे तर काहीतर तथ्य असेल ना या गोष्टीमध्ये, म्हणजेच इन्क्रिप्शन टेक्नॉलॉजी काहीतर असेल ना की एक प्रकारची काय आहे की सेफ्टी सिक्युरिटी प्रोव्हाइड करते लोकांच्या पैशांना, लोकांच्या जे काही करन्सी आहे त्या सगळ्या करन्सीला. ठीक आहे, आता बहुतेक क्रिप्टो करन्सी त्यांच्यावर सरकारचे नियंत्रण नाही म्हणून त्यांना पर्यायी समजले जाते. बघा सरकारचं नियंत्रण नाही मी काय मकाबरं म्हटलेलं आहे, कारण क्रिप्टो करन्सी अजूनही पूर्ण जगभर हे अशी ॲक्सेप्टेड नाही आहे. म्हणजेच काय आहे की बघा आपल्या देशातील RBI सुद्धा क्रिप्टो करन्सीला इतक्या सहजासहजी ॲक्सेप्ट करू करत नाही आहे. आता म्हणूनच क्रिप्टो करन्सी आपल्या देशामध्ये, याचा अर्थ असा नाही आहे की RBI ने जर आपल्याला अलाउड नाही केलेला आहे तर आपण यूज करत आपण यूज करत आहोत, परंतु काय आहे की तिला एक अल्टरनेटिव्ह म्हणून यूज करत आहोत. म्हणजेच काय आहे की इट इज अ अल्टरनेटिव्ह. मोस्ट क्रिप्टो करन्सीज आर नॉट रेग्युलेटेड बाय द नॅशनल गव्हर्नमेंट, म्हणजे आपल्या देशामध्ये गव्हर्नमेंट रेग्युलेट करत नाही, म्हणूनच त्याला काय म्हटलं जाते की ॲज अ अल्टरनेटिव्ह म्हणून यूज केलं जाते. म्हणूनच काय आहे की पर्यायी समजले जाते. तथापि सप्टेंबर 2021 कायदेशीर निविदा म्हणजे एक लीगल टेंडर म्हणून बिटकॉईन सादर करणारा एल सॅल्वेडोर हा जगातील पहिला देश बनला आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रिलिमच्या दृष्टिकोनातून सुद्धा काही पॉईंट्स हे महत्त्वाचे राहतात जेव्हा मी आर्टिकल तुम्हाला शिकवतो. कारण काय की जरुरी नाही मी पूर्णपणे तुम्हाला आन्सर रायटिंगच्या हिशोबाने शिकवेल, कारण मी तुमचं दोन्ही टार्गेट पूर्ण झालं पाहिजे हा त्यामागचा पर्पज असतो. म्हणजेच काय आहे की तुम्हाला प्रिलिमसाठी सुद्धा आणि मेन्ससाठी सुद्धा पूर्ण तयारी ही या आर्टिकल्समधून होणार आहे. तर त्यामधला एक पॉईंट बघा, सप्टेंबर 2021 कायदेशीर निविदा म्हणजे लीगल टेंडर म्हणून बिटकॉईन सादर करणारा एल सॅल्वेडोर हा जगातील पहिला देश बनलेला आहे, लक्षात ठेवा हा पॉईंट. त्यानंतर बघूया आपण की क्रिप्टो करन्सी नियमन करण्याच्या बाबतीत भारत कुठे आहे, म्हणजेच काय आहे की वेअर डज द इंडिया स्टँड इन टर्म्स ऑफ रेग्युलेटिंग क्रिप्टो करन्सी. आता इंडिया क्रिप्टो करन्सीला रेग्युलेट कशा पद्धतीने करतो या ठिकाणी भारताचा काय रोल आहे, म्हणजे भारत कुठे आहे. आता 2017 रिझर्व्ह बँकने काय म्हटलेलं आहे की चेतावणी जारी केली होती. चेतावणी म्हणजेच काय की इश्यू अँड वॉर्निंग कोणी दिली होती, RBI ने. काय की व्हर्च्युअल करन्सी म्हणजे क्रिप्टो करन्सी आर नॉट लीगल टेंडर इन इंडिया, म्हणजे भारतामध्ये काय आहे की क्रिप्टो करन्सी कायदेशीर नाही परंतु आभासी चलनावर बंदी पण घालण्यात आली नाही आहे. म्हणजेच काय आहे की आपल्या इथे लीगल तर नाही आहे परंतु आपण बॅन पण नाही केलेला आहे, असं कोणी म्हटलेलं आहे, RBI ने म्हटलेलं आहे इंडियामध्ये. आता 2019 काय म्हटलेलं आहे की RBI ने जारी केलेली ट्रेडिंग आणि खाणकाम होल्डिंग किंवा क्रिप्टो करन्सीचे हस्तांतर वापर शिक्षेच्या अधीन आहे. RBI ने काय म्हटलं होतं की सपोज तुम्ही जर क्रिप्टो करन्सीचा वापर करत आहे कशासाठी, सपोज ट्रेडिंगसाठी जर तुम्ही क्रिप्टो करन्सीचा वापर करत आहे, तुम्ही मायनिंगसाठी यूज करत आहे किंवा तुम्ही होल्डिंगसाठी ट्रान्सफरिंग यासाठी जर तुम्ही त्याचा वापर करत आहे तर तुम्हाला काय मिळणार, एक पनिशमेंट होणार त्यासाठी. आणि RBI ऑल्सो डिक्लेअर्ड दॅट इट मे लॉन्च अ डिजिटल रुपी, म्हणजे RBI ने काय म्हटलं होतं की RBI सुद्धा डिजिटल रुपी इन फ्युचर म्हणजे भविष्यामध्ये लॉन्च करू शकते असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. आता 2020 भारताच्या सर्वोच्च न्यायालयाने काय म्हटलेलं आहे की RBI ने जी क्रिप्टो करन्सीवर बॅन लावलेला होता तो बॅन हटवा, असं कोणी म्हटलंय, सर्वोच्च न्यायालयाने म्हटलं. आता 2022 भारत सरकारने स्पष्टपणे नमूद केलं आहे, काय म्हटलेलं आहे भारत सरकारने, की केंद्रीय अर्थसंकल्पानुसार कोणत्याही आभासी चलन किंवा क्रिप्टो करन्सी या मालमत्तेचे हस्तांतर 30% कर कपातीच्या अधीन असेल. म्हणजेच काय की सपोज बजेटमध्ये असं म्हटलेलं आहे की जर कोणी व्हर्च्युअल करन्सीचा वापर करून पैशांची देवाणघेवाण जर करत असेल, क्रिप्टो करन्सीचा वापर करून जर पैशांची देवाणघेवाण करत असेल तर किंवा कोणी जर कमावत असेल क्रिप्टो करन्सी, म्हणजे
व्हर्च्युअल करन्सीच्या माध्यमातून जर कोणाचं इन्कम होत असेल तर त्या पैशांवर 30% काय लागणार, हा टॅक्स लागणार असं कोणी म्हटलेलं आहे? 30% कर लागणार आहे असं कशामध्ये म्हटलेलं आहे? अर्थसंकल्प 20-23 मध्ये म्हटलेलं आहे. आता क्रिप्टो चलनाबाबत कोणती आव्हाने आहेत, आता नेमकी चॅलेंजेस कोणती आहेत जे आपण फेस करत आहोत? विद्यार्थी मित्रांनो, भरपूर चॅलेंजेस आहेत, कारण अजूनही जगभरामध्ये इतक्या सहजासहजी ते ॲक्सेप्ट केली जाणार नाही, कारण काही महत्त्वाचे मुद्दे आहेत ते अजूनही सॉल्व्ह करणे आवश्यक आहे. तर महत्त्वाचे मुद्दे नेमके कोणते आहेत की वोलाटाईल नेचर आहे. वोलाटाईल म्हणजेच काय? की अस्थिर स्वभाव आहे. क्रिप्टोकरन्सी हा एक सट्टा आहे. म्हणजेच बघा काय आहे की तुम्हाला माहीत नाही तुमचा पैसा कुठे जात आहे, कोणाकडे जात आहे, कोण कंट्रोल करत आहे, तुम्हाला काहीच माहीत नाही, फक्त गेला आहे तुमचा पैसा. म्हणूनच त्याला काय म्हटलेलं आहे, इट इज सट्टा आहे. सट्टा म्हणजे त्याला काय म्हणायचं आहे, टोटली स्पेक्युलेटिव्ह आहे. तुम्ही त्याच्याबद्दल काहीच अंदाज बांधू शकत नाही नेमकं काय आहे, तुम्हाला तुमचा पैसा तुम्हाला परत भेटणार की नाही, किंवा तुम्ही आज इन्व्हेस्ट केला तर आहे परंतु तुम्ही तुमचा तुम्हाला पैसा मिळणार की नाही, तुमचा पैसा तुम्हाला पैसा पे केल्यानंतर सुद्धा तुम्हाला सर्व्हिस मिळेल की नाही याबद्दलची काहीही एक कल्पना तुमच्याकडे नाही. म्हणजेच काय आहे की एक प्रकारचा सट्टा आहे. मोठ्या प्रमाणात गुंतवणूक केल्याने बाजारात अस्थिरता येऊ शकते, बरोबर, आणि याचा अर्थ किमतीमध्ये चढ उतार होतात. म्हणजेच काय होईल की इन्फ्लेशन होऊ शकते आणि लोकांचे मोठे नुकसान होऊ शकते, बरोबर आहे ना? कारण काय आहे की जर त्याला रेग्युलेट करण्यासाठी जर कोणी नाही आहे, तर तुम्ही जर इन्व्हेस्टमेंट कराल एखाद्या ठिकाणी तर अस्थिरता येणार. कारण काय आहे की मार्केट, आता सपोज जर रुपयामुळे जर आपल्या मार्केटमध्ये किंवा आपल्या इकॉनॉमीमध्ये जर अस्थिरता येत असेल, जर इनस्टॅबिलिटी येत असेल, इफ देर इज अन इनस्टॅबिलिटी इन अवर इंडियन इकॉनॉमी ड्यू टू द इन्फ्लेशन, ड्यू टू द रुपी डिव्हॅल्युएशन, रिव्हॅल्युएशन, देन इन केस अशा परिस्थितीमध्ये द आरबीआय टेक्स अ स्टँड. म्हणजे आरबीआय काय करते, मग आरबीआय त्या ठिकाणी रेपो रेट वाढवणार किंवा रेपो रेट कमी करणार, रिव्हर्स रेपो रेट यूज करणार, अशा पद्धतीचा वापर करून काय की ती पद्धत म्हणजे एक पद्धतीनं रुपयाला कंट्रोल करते, रेग्युलेट करते. परंतु या ठिकाणी कोणीच नाही आहे असं, म्हणजेच काय की अस्थिरता निर्माण होऊ शकते असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. ठीक आहे, त्यानंतर विश्वासार्हता आणि सुरक्षितता. म्हणजे एक मोठा चॅलेंज कोणता आहे की एक विश्वास ठेवणं खूप म्हणजे विश्वास ठेवणं कठीण आहे आणि एक सुरक्षित आहे की नाही आपले पैसे हे माहीत नाही. म्हणजे क्रिप्टोकरन्सीचा व्यवहार हा डिजिटल पद्धतींमध्ये असल्यामुळे हॅकर्स, त्यानंतर ड्रग ट्रॅफिकिंग, म्हणजेच काय की आपण जे ड्रगचा व्यवसाय करतात औषधांचा, विविध दहशतवाद्यांसाठी ते एक व्यासपीठ बनलेलं आहे. म्हणजेच बघा इंग्लिशमध्ये त्याला असं म्हटलं आहे की डिजिटल मोडमध्ये असल्यामुळेच, आणि म्हणजे टोटल ट्रान्झॅक्शन डिजिटल मोडमध्ये असल्यामुळे हे कॉमन प्लॅटफॉर्म आहे कोणासाठी, जे हॅकर्स असतात. म्हणजे हॅकर्स म्हणजे जे इलिगल गोष्टी करतात. त्यानंतर टेरर फायनान्स, म्हणजे दहशतवाद्यांना जो पैसा प्रोव्हाइड केला जातो, आणि ड्रग ट्रान्झॅक्शनमध्ये याचा वापर केला जाऊ शकतो. म्हणजे काय की बघा एक विश्वास ठेवणं खूप कठीण आहे असं या ठिकाणी म्हटलेलं आहे, आणि तुमचा पैसा सुरक्षित असणार की नाही याची पण काही गॅरंटी नाही, म्हणून एक मोठं आव्हान आहे. आता बघा त्यानंतर काय म्हटलेलं आहे की उदाहरणार्थ खंडणी भरण्यासाठी गुन्हेगारांनी बिटकॉईनचा वापर करण्यासाठी वानाक्राय या व्हायरसचा वापर केला होता, हे एक एक्झाम्पल आहे. म्हणजे कशा पद्धतीने त्याचा आपण आपल्याला विश्वास ठेवणे कठीण जाते. कारण बघा काय आहे की खंडणी भरण्यासाठी त्यांनी वापर केला होता, कोणी? बिटकॉईनचा वापर केला होता, वनाक्राय व्हायरसचा वापर करून. आता नियमन फ्रेमवर्कचा अभाव, म्हणजेच काय की लॅक ऑफ रेग्युलेटरी फ्रेमवर्क. रेग्युलेशन करण्यासाठीच कोणी नाही ना, इंडियन गव्हर्नमेंट बिलकुल रेग्युलेट करत नाही. म्हणजेच काय की नियामक प्राधिकरणाच्या अनुपस्थितीमुळे गुंतवणूकदारांच्या संरक्षणासाठी आणि अर्थव्यवस्थेतील पैशांच्या हालचालींना फसवणुकीच्या धोक्याची शक्यता असते. म्हणजे इंडियन गव्हर्नमेंट इज फॉलोइंग वेट अँड वॉच पॉलिसी टुवर्ड्स अ क्रिप्टोकरन्सी. इंडियन पॉलिसी, इंडियन गव्हर्नमेंट अजूनही कुठलाही स्टँड घेत नाही आहे. म्हणजे एक स्ट्रॉंग स्टँड घेणे आवश्यक आहे, परंतु इंडियन गव्हर्नमेंट अशा पद्धतीचा कुठलाही स्ट्रॉंग स्टँड घेत नाही आहे. त्यामुळेच काय आहे की आपल्या इथे त्याबद्दल एक जो विश्वास लोकांमध्ये असायला पाहिजे होता, जे एक कॉन्फिडन्स लोकांमध्ये असायला पाहिजे होता क्रिप्टोकरन्सी किंवा व्हर्च्युअल करन्सीच्या बाबतीमध्ये, तो कमी प्रमाणामध्ये दिसून येतो. आता बघा सेबी सुद्धा काय म्हणताय की जनरली आपण सपोज जर इन्व्हेस्टमेंट करत आहो मार्केटमध्ये, तर ही इन्व्हेस्टमेंट कंट्रोल करण्याचं किंवा यावर रेग्युलेशन करण्याचं, यावर लक्ष ठेवण्याचं काम हे सेबीचं राहते. परंतु सेबी बघा काय म्हणते, जे सेबी स्टॉक अँड एक्सचेंज बोर्ड ऑफ इंडिया हॅज पॉइंटेड आउट दॅट इट डज नॉट हॅव अ कंट्रोल ओव्हर अ क्रिप्टोकरन्सी. सेबी काय म्हणते की सेबीचा क्रिप्टोकरन्सीवर कुठल्याही प्रकारचा स्टँड नाही आहे किंवा कुठल्याही प्रकारचा कंट्रोल नाही आहे, नियंत्रण नाही आहे. त्यामुळे सेबी कुठल्याही प्रकारची शाश्वती तुम्हाला देऊ शकत नाही की तुम्ही इन्व्हेस्टमेंट केलेला पैसा हा तुमचा सुरक्षितच असणार किंवा नाही, याबद्दलची सेबी तुम्हाला कुठलीही शाश्वती देऊ शकत नाही. आता मनी लॉन्ड्रिंग,
म्हणजेच काय आहे की तुमचा पैसा, मनी लॉन्ड्रिंग म्हणजेच काय आहे की सपोज इलिगल पद्धतीने पैसा कमवून तुम्ही कुठेतरी ठेवलेला आहे, तर आता या हा जो पैसा आहे देर इज अ ह्यूज पॉसिबिलिटी दॅट पीपल माईट स्टार्ट इन्व्हेस्टिंग इन मनी लॉन्ड्रिंग. म्हणजेच काय आहे की मनी लॉन्ड्रिंगने पैसा कमावणे म्हणजेच काय की इलिगल पद्धतीने पैसा कमावणे, म्हणजे ड्रग ट्रॅफिकिंगने पैसा कमावणे, म्हणजेच काय की टेरर फायनान्सिंगने पैसा कमावणे, म्हणजे तुम्ही दहशतवाद्यांना पैसा प्रोव्हाइड करून जो पैसा तुम्हाला कमावतो किंवा ड्रग्ज या देशातून त्या देशामध्ये पाठवल्यामुळे तुम्हाला जो पैसा कमावला जातो त्यामार्फत पैसा कमावणे, तर ही जी पद्धत आहे तर या पद्धतीमध्ये सुद्धा याचा वापर केला जाऊ शकतो. हे एक मोठं चॅलेंज आहे. त्यानंतर पॉसिबिलिटी ऑफ इकॉनॉमिक डिसबॅलन्स, म्हणजेच काय आहे की क्रिप्टोकरन्सीवर RBIचे नियंत्रण नाही आहे. आताच मी तुम्हाला सांगितलं आहे अशातच तिचे अर्थव्यवस्थेमध्ये देवाणघेवाण म्हणजे जे एक्सचेंज होत आहे जास्त झाली तर आर्थिक असंतुलन येण्याची शक्यता असते. बरोबर आहे, इकॉनॉमिक इम्बॅलन्स. आता तक्रार निवारण यंत्रणाच नाही, मी तुम्हाला म्हटलेलं आहे सपोज जर रुपयाच्या बाबतीत जर काही हेरफेर झालेली आहे, जर सपोज एखादा प्रॉब्लेम तुम्हाला रुपयाच्या बाबतीमध्ये झालेला आहे तर तुमच्याकडे बँक आहे, तुम्ही बँकमध्ये जाऊ शकता, तुम्ही मग RBIला कंप्लेंट करू शकता किंवा ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुम्ही ग्रीव्हन्स रिट्रिसल मेकॅनिझम असते तर त्या पद्धतीने सुद्धा तुम्ही आपला प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकता. परंतु क्रिप्टोकरन्सीच्या बाबतीत तसं नाही आहे, व्हर्च्युअल करन्सीच्या बाबतीमध्ये सध्या तशी परिस्थिती नाही आहे. तुम्हाला एखादा प्रॉब्लेम जर झालेला असेल, तुम्ही जर व्यापार करत आहे क्रिप्टोकरन्सीचा वापर करून, परंतु तुमच्या व्यापारामध्ये जर काही प्रॉब्लेम निर्माण झाला, परंतु तुमच्याकडे तशी कंप्लेंट कोणाकडे करणार, तशी काही यंत्रणाच नाही आहे. म्हणजेच काय आहे की तक्रार निवारण यंत्रणाच नाही आहे आणि धोक्याच्या काळात तशी कुठलीही मदतीची व्यवस्था सुद्धा नाही आहे. हेच सांगण्याचा प्रयत्न आहे. आता पुढचा मार्ग कसा असावा, म्हणजे व्हाट शुड बी द वे फॉरवर्ड. आता डिफायनिंग क्रिप्टोकरन्सी, सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही क्रिप्टोकरन्सीची डेफिनेशन करणं आवश्यक आहे. एक क्रिप्टोकरन्सी म्हणजे काय, काय आहे की राष्ट्रीय कायद्याअंतर्गत क्रिप्टोकरन्सीची स्पष्ट अशी व्याख्या केलेली असावी, हेच या ठिकाणी म्हटलेलं आहे. स्टार्टअप इकोसिस्टमला क्रिप्टोशी जोडणे, म्हणजेच काय आहे की क्रिप्टोकरन्सी आणि ब्लॉकचेन तंत्रज्ञानाद्वारे भारताच्या स्टार्टअप इकोसिस्टमचे पुनर्जीवन केले जाऊ शकते, जे रोजगाराच्या संधी निर्माण करू शकते. बघा या ठिकाणी माहीत आहे काय की क्रिप्टोकरन्सीचा वापर इंडियामध्ये कशा पद्धतीने केला जाऊ शकतो याबद्दलची चान्सेस सांगितलेलं आहे. एक ऑपॉर्च्युनिटी म्हणून या ठिकाणी क्रिप्टोकरन्सीकडे या पॉईंटमध्ये बघितलेलं आहे. तर कशा पद्धतीनं, की त्यांनी काय म्हटलं आहे की जर आपण क्रिप्टोकरन्सी आणि ब्लॉकचेन टेक्नॉलॉजी, म्हणजेच बघा आपण जर इंडियन स्टार्टअप कॅन बी रिव्हायटलाइज बाय क्रिप्टोकरन्सी अँड ब्लॉकचेन टेक्नॉलॉजी. आता ब्लॉकचेन टेक्नॉलॉजी म्हणजेच काय, की जी इन्फॉर्मेशन क्रिप्टोकरन्सीमध्ये राहणार, ती क्रिप्टोकरन्सीमध्ये राहिलेली इन्फॉर्मेशन आहे ही कशी राहणार. ब्लॉकचेनचा अर्थ, ब्लॉकचेन टेक्नॉलॉजी म्हणजेच काय, की तुमची जी टोटल इन्फॉर्मेशन राहणार, ब्लॉकचेन म्हणजे इट इज अ टोटल डेटा बेस, तुमचा जो डेटा आहे तो एका ब्लॉकमध्ये राहणार आणि असे कितीतरी ब्लॉक राहणार, असे कितीतरी ब्लॉक राहणार ज्यांची चेन राहणार आणि या चेनमध्ये तुमचा डेटा पूर्णपणे सेफ राहणार. म्हणून काय म्हटलं आहे की क्रिप्टोकरन्सी आणि ब्लॉकचेन टेक्नॉलॉजीमुळे भारताच्या स्टार्टअप इकोसिस्टमचे पुनर्जीवन केले जाऊ शकते, जे रोजगाराच्या संधीसुद्धा निर्माण करू शकतात. ठीक आहे, आता भारताच्या अर्थमंत्र्यांनी डिजिटल रुपयाच्या रूपात भारतासाठी सेंट्रल बँक डिजिटल चलन सुरू करण्याची घोषणा केली आहे. एक सेकंड, ठीक आहे. तर एक आणि डिजिटल चलन हे अधिक कार्यक्षम आणि स्वस्त पद्धतीकडे नेईल असं या ठिकाणी म्हटलं आहे. आता बघा यावर एक प्रश्न आहे, तो प्रश्न काय आहे की देर इज अ राईप फॉर इंडिया टू मूव्ह बियॉन्ड इट्स वेट अँड वॉच पॉलिसी फॉर अ क्रिप्टोकरन्सी. म्हणजे काय आहे की भारताने क्रिप्टोकरन्सीसाठी प्रतीक्षा करा आणि वाट पहा धोरणाच्या पलीकडे जाण्याची वेळ आलेली आहे, यावर तुमची टिप्पणी देणे आवश्यक आहे. यावर तुम्ही तुमचा अँसर लिहू शकता, ज्यामध्ये मी पूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला क्रिप्टोकरन्सीच्या बाबतीमध्ये दिलेली आहे की इंडिया कशा पद्धतीने सध्या वेट अँड वॉच पॉलिसीचा अवलंब करत आहे आणि इंडियाने कशा पद्धतीने आपले पावले उचलली पाहिजे याबद्दल मी तुम्हाला सांगितलेलं आहे. त्यानंतरचा आहे शांघाई कॉपरेशन ऑर्गनायझेशनची झालेली समिट. आता बघा शांघाई कॉपरेशन ऑर्गनायझेशन काय आहे हे आपण बघूच, परंतु पहिल्यांदा लक्षात घ्या की हा टॉपिक न्यूजमध्ये का बरं आहे. अलीकडेच समरकंदमध्ये शांघाई कॉपरेशन ऑर्गनायझेशनच्या सदस्य राष्ट्रांसाठी आणि प्रमुखांच्या परिषदेचे 22वे संमेलन आयोजित केले गेले होते. पॉईंट टू बी नोटेड हिअर दॅट हे कितीवं संमेलन होतं, 22वं संमेलन होतं. आता कोविड महामारीमुळे
म्हणजे हे बघा, शांघाई कॉपरेशन ऑर्गनायझेशनचं 22वा समिट हे कुठे झालं होतं? समरकंदमध्ये झालेलं होतं. हे एक कुठलं शहर आहे? उझबेकिस्तानमधलं शहर आहे. उझबेकिस्तानमधलं एक शहर आहे, ठीक आहे. आणि ड्यू टू COVID-19 पॅन्डेमिकमुळे हे जे समिट आहे हे 2 वर्ष झालीच नव्हती, ठीक आहे. आता समरकंद कुठे आहे? इट इज लोकेटेड इन झारेशपान रिव्हर व्हॅली इन दी साऊदर्न रिजन, साऊथ ईस्टर्न रिजन ऑफ उझबेकिस्तान. उझबेकिस्तानच्या आग्नेय प्रदेशात, आग्नेय दिशेकडे काय आहे? समरकंद हे शहर वसलेलं आहे. आता समरकंद हे नाव सोग्दियन सभ्यतेतून आलेलं आहे. बघा इंग्लिशमध्ये काय म्हणायचं, समरकंद इज डिराईव्ह फ्रॉम अ सोग्दियन सिव्हिलायझेशन वेअर समर मीन्स स्टोन किंवा रॉक अँड खान मीन्स अ फोर्ट. म्हणजेच समरकंद हे नाव सोग्दियन सभ्यतेतून आलेले आहे. आणि जेथे समर म्हणजे दगड आणि खान म्हणजे किल्ला, अशा प्रकारे समरकंद म्हणजे दगडाचा किल्ला असं आपण समरकंदला म्हणू शकतो. आता समरकंद ही देशाची सांस्कृतिक राजधानी आहे. कोणत्या देशाची? उझबेकिस्तानची सांस्कृतिक राजधानी कोणती आहे असं जर विचारलं तर काय सांगणार? समरकंद. न्यूजमध्ये आहे त्यामुळे इम्पॉर्टंट काय राहणार आहे? समरकंद. काय इम्पॉर्टंट राहणार आहे? समरकंद. आणि समरकंद हे तुम्ही मॅपमध्ये बघा, त्याबद्दलची इन्फॉर्मेशन लक्षात ठेवा. इट्स अ कल्चरल कॅपिटल ऑफ उझबेकिस्तान. ही एवढी इन्फॉर्मेशन तुम्ही लक्षात ठेवा. आता नेक्स्ट पाडवा. आता नेमके ठळक प्रमुख मुद्दे काय आहेत, म्हणजे मेजर हायलाइट्स कशाचं जे समिट झालेली आहे. दे सपोर्टेड द लीडिंग रोल ऑफ द वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन. वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनला त्यांनी समर्थन केलेलं आहे. का बरं? इन द ग्लोबल हेल्थ गव्हर्नन्स इन्क्लुडिंग इन प्रोटेक्टिंग पब्लिक हेल्थ फ्रॉम थ्रेट्स ऑफ इन्फेक्शियस डिसीज एपिडेमिक्स इन अकॉर्डन्स विथ द WHO इंटरनॅशनल हेल्थ रेग्युलेशन. म्हणजे त्यांनी जे संसर्गजन्य रोग आहेत त्या संसर्गजन्य रोग साथीच्या धोक्यापासून सार्वजनिक आरोग्याचे संरक्षण केल्यामुळे त्यांनी काय केलेलं आहे, म्हणजे कोणी? शांघाई कोऑपरेशन ऑर्गनायझेशननी काय केलेलं आहे? सपोर्ट केलेला आहे. कोणाला? तारीफ केलेली आहे. कोणाची? वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनची, ठीक आहे. आता इराणने शांघाई कोऑपरेशन ऑर्गनायझेशनमध्ये सामील होण्यासाठी वचनबद्धतेच्या मेमोरँडमवर स्वाक्षरी केलेली आहे. म्हणजे इराण हॅज साइंड अँड मेमोरँडम ऑफ कमिटमेंट टू जॉईन द शांघाई कोऑपरेशन ऑर्गनायझेशन आणि गिविंग बूस्ट टू फोकस ऑन इन्क्लुझिव्ह कनेक्टिव्हिटी. म्हणजे त्यांचं लक्ष कशावर राहणार आहे? ज्यामुळे चीनच्या, आता हे जे इराणने काय जॉईन केलेलं आहे, शांघाई कोऑपरेशन ऑर्गनायझेशन जॉईन केलेलं आहे, त्यामुळे चीनच्या बेल्ट अँड रोड इनिशिएटिव्ह समांतर काम करणाऱ्या युरेशियन प्रदेशातील सर्वसमावेशक कनेक्टिव्ह अजेंड्यावर भारताचे लक्ष केंद्रित केले जाईल. आता इराणचे भारतासोबतचे संबंध हे चांगले आहेत आणि इराणने शांघाईचं कोऑपरेशन ऑर्गनायझेशन जॉईन केल्यामुळे त्याचा भारतालाच फायदा होईल. कारण भारताचं लक्ष हे इनडायरेक्टली इराणच्या माध्यमातून कोणावर राहणार आहे? चायनाच्या बेल्ट अँड रोड इनिशिएटिव्ह या इंटरनॅशनल प्रोजेक्टवर राहणार आहे, इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्टवर राहणार आहे. आता भारत विशिष्ट, जर आपण आता या ऑर्गनायझेशनमध्ये जी समिट झालेली आहे या समिटमध्ये नेमके इंडियाच्या स्पेसिफिक कुठल्या गोष्टी झालेल्या आहेत, भारत विशिष्ट कोणत्या गोष्टी झालेल्या आहेत ते बघूया. की यामध्ये सेपरेट बायलॅटरल मीटिंग्स झालेल्या आहेत. म्हणजे समिटमध्ये सेपरेट बायलॅटरल मीटिंग्स कोणासोबत झालेल्या आहे? तर भारताच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या, रशियाचे अध्यक्ष पुतीन यांच्यासोबत, उझबेकिस्तानचे अध्यक्ष यांच्यासोबत, इराणचे राष्ट्राध्यक्ष यांच्यासोबत स्वतंत्र द्विपक्षीय बैठका झालेल्या आहेत. म्हणजे वेगवेगळे बायलॅटरल्स मीटिंग झालेल्या आहेत, त्यांनी काहीतरी आपल्या गोष्टी डिस्कस केलेल्या आहेत त्यांच्यासोबत. आता COVID-19 आणि युक्रेनच्या संकटामुळे होणारे व्यत्यय दूर करण्यासाठी शांघाई कोऑपरेशन ऑर्गनायझेशनला विश्वासार्ह पुरवठा साखळी विकसित करण्याचे आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केले आहेत. म्हणजे नरेंद्र मोदी आपले यांनी काय म्हटलेलं आहे की कोविडमुळे खूप प्रॉब्लेम झालेला आहे, युक्रेनमुळे खूप प्रॉब्लेम, म्हणजे रशिया आणि युक्रेनच्या युद्धामुळे सुद्धा अनेक प्रॉब्लेम्स क्रिएट झालेले आहेत. तर अशा परिस्थितीमध्ये काय आहे की आपण एक विश्वास ठेवण्याचा योग्य, म्हणजे पूर्ण जग विश्वास ठेवेल आणि एक सपोज यानंतर सुद्धा एखादा प्रॉब्लेम्स क्रिएट झाला आहे, अशा प्रॉब्लेम्समध्ये सुद्धा सप्लाय चेन प्रोव्हाइड करणे आवश्यक आहे. जेणेकरून जे सप्लाय, म्हणजे आपण बघितलं आहे कोविडमध्ये अनेक ठिकाणी
आपल्याला प्रत्येक गोष्टीचा सप्लाय हा ठप्प झालेला होता. तो सप्लाय चेंज बंद पडू नये यासाठी आपण काय काय प्रकारे म्हणजे सगळ्यांनी मिळून काम करायला पाहिजे असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. ठीक आहे, आता त्यानंतर बघा, भारत आणि तुर्की या नेत्यांनी द्विपक्षीय संबंधाचा आढावा घेतला आणि द्विपक्षीय व्यापारातील अडीअडीच नफ्याचे कौतुक केलेले आहे. म्हणजे त्यांनी काय म्हटलं आहे की जे बायलॅटरल रिलेशन्सचा आढावा घेतला आणि ॲप्रिशिएटेड द रिसेंट गेन इन बायलॅटरल ट्रेड. म्हणजे भारताचं आणि टर्कीचं यांच्यासोबत जी ट्रेड आहे, इंटरनॅशनल ट्रेड आपला या देशासोबत सुरू आहे, तर या देशामध्ये जो ट्रेड आहे आपला तो त्यामध्ये नफा आहे. तर या नफ्यामध्ये काय म्हटलेलं आहे त्यांनी की मग त्या ठिकाणी तारीफ केली की मी चांगल्या पद्धतीनं सुरू आहे, असंच चालू राहू दे. आता वाराणसी शहराला 2020-22-23 या कालावधीत पहिली वहिली शांघाय कॉपरेशन ऑर्गनायझेशन पर्यटन आणि सांस्कृतिक राजधानीच, म्हणजेच काय की शांघाय कॉपरेशन ऑर्गनायझेशन टुरिझम अँड कल्चरल कॅपिटल असं म्हटलेलं आहे ड्युरिंग 2023. कोणती सिटी? सिटी ऑफ वाराणसी. लक्षात ठेवा, सिटी ऑफ वाराणसीला शांघाय कॉपरेशन ऑर्गनायझेशनची टुरिझम अँड कल्चरल कॅपिटल असं म्हटलेलं आहे. आता SCO मध्ये भारताची संधी काय, म्हणजे व्हॉट आर द अपॉर्च्युनिटीज भारताला शांघाय कॉपरेशन ऑर्गनायझेशन मध्ये. आता इंडिया बिकम अ फुल मेंबर ऑफ शांघाय कॉपरेशन इन 2017. भारत शांघाय कॉपरेशनचा मेंबर केव्हा झाला आहे? 2017 मध्ये. आता सिन्स जॉईनिंग अ शांघाय कॉपरेशन ॲज अ फुल मेंबर, इंडिया हॅज बीन मेकिंग अ पॉझिटिव्ह कॉन्ट्रीब्युशन्स. भारताचा आतापर्यंत शांघाय कॉपरेशनमध्ये जे काही कॉन्ट्रीब्युशन राहिलेलं आहे, म्हणजे जो काही आपला त्यामधला सहभाग राहिलेला आहे, हा काय राहिलेला आहे? पॉझिटिव्ह राहिलेला आहे. आणि डिलिबरेशन अँड इट्स आउटकम, इंडिया हॅज ऑलरेडी मेड अ सिग्निफिकंट एफर्ट्स, खूप प्रयत्न केलेले आहे भारताने टू एनहान्स द कॉपरेशन इन ट्रेडिशनल मेडिसिन. म्हणजे पारंपरिक पद्धतीने जी औषधी तयार केली जाते या पद्धतीमध्ये भारताने खूप प्रयत्न केलेले आहेत कोऑपरेट करण्याचे. ठीक आहे, सायन्स अँड टेक्नॉलॉजीमध्ये सुद्धा आणि स्टार्टअपमध्ये सुद्धा इंडियाने चांगला प्रतिसाद दिला आहे. इनोव्हेशनमध्ये सुद्धा चांगला प्रतिसाद दिलेला आहे. म्हणजे हे इंडियाचा रोल आहे. आता या ठिकाणी काय म्हटलं आहे की SCO हे नवी दिल्लीसाठी एक व्यासपीठ देखील असू शकते, जिथे भारत चाबहार बंदर प्रकल्प आणि आंतरराष्ट्रीय दक्षिण प्रभाव आणू शकतो ट्रान्सपोर्ट कॉरिडॉरसाठी. म्हणजे बघा, इट कॅन ऑल्सो बी अ प्लॅटफॉर्म काय दिल्ली, वेअर इंडिया कॅन पुश फॉर अ चाबहार पोर्ट प्रोजेक्ट अँड इंटरनॅशनल नॉर्थ साऊथ ट्रान्सपोर्ट कॉरिडॉर. आता नेमकी आव्हाने कोणते आहेत शांघाय कॉपरेशन ऑर्गनायझेशनचा विचार केला तर आपल्याला नेमकी चॅलेंजेस कोणते आहेत, म्हणजे कन्सर्न्स कोणते आहेत. बघा की शांघाय कॉपरेशन ऑर्गनायझेशन नवीन प्रकरणे उदयास येत आहेत. युक्रेनमधील सतत संघर्षामुळे सदस्य राष्ट्रांमध्ये अस्वस्थता वाढत आहे. आता बघा, आपल्याला माहीत आहे युक्रेन आणि रशियाचं युद्ध कंटिन्यू सुरू आहे. आता कंटिन्यू सुरू असल्यामुळेच जे काही त्यांचे सदस्य राष्ट्र आहेत, म्हणजे रशिया काय अगोदर US सार होता, ठीक आहे, त्यामधले काही राष्ट्र असतील किंवा शांघाय कॉपरेशन ऑर्गनायझेशनमध्ये जे कंट्रीज आहेत या सदस्य राष्ट्रांमध्ये अस्वस्थता निर्माण होत आहे. ठीक आहे, आता अनेक राज्ये विशेषतः सोव्हिएत युनियनचे पूर्वीचे प्रजासत्ताक, म्हणजे काय म्हटलं आहे मी की हे जे सोव्हिएत युनियन आहे यांचे जे डिसइंटिग्रेशन 1991 मध्ये झालं तर त्यामध्ये अनेक देश बाहेर पडले, तर हे जे त्यांचे वेगवेगळे प्रजासत्ताक आहेत म्हणजे डिफरंट रिपब्लिक्स आहेत, तर रशियाच्या युक्रेनवरील कृतीबद्दल खूप उत्सुक आहेत आणि हे प्रजासत्ताक इतर देशांसोबत भागीदारी प्रस्थापित करू पाहत आहे. म्हणजे बघा काय आहे की जे इतर राज्य आहेत, इतर देश आहेत, हे देश कोणासोबत भागीदारी करू इच्छित आहे, पार्टनरशिप करू इच्छित आहे, ते म्हणजे चीन, त्यानंतर तुर्कमेनिस्तान सोबत काही पार्टनरशिप करू इच्छित. काही प्रमाणात पुतीन यांच्या रशियापासून त्यांची धोरणात्मक स्वायत्तता वाढवण्यासाठी, म्हणजेच आपण काय म्हणू शकतो की जे धोरणात्मक स्वायत्तता वाढवण्यासाठी आणि त्यांचे सार्वभौमत्व आणि प्रादेशिक अखंडतेचे रक्षण करण्यासाठी, म्हणजेच काय मग सॉव्हरनिटी आणि त्या देशाची पूर्णपणे एक इंडिपेंडन्स अखंडपणे ठेवण्यासाठी भारतासोबत काही प्रमाणात जवळीक साधत आहे. आता रशिया आणि चीनचे दीर्घकाळ वर्चस्व असलेल्या SCOच्या कारभाराचे व्यवस्थापन करणे भारताला केव्हाही आव्हात्मक ठरले असते. बरोबरच आहे, कारण जर आपण जर शांघाय कॉपरेशन ऑर्गनायझेशन जर बघितली तर यावर नेमकं कंट्रोल कोणाचं आहे, ते कंट्रोल आहे रशिया आणि चायनाचं. आणि अशा परिस्थितीमध्ये यांच्या मॅनेजमेंटवर इंडियाचं वर्चस्व किंवा इंडियाला चांगल्या पद्धतीनं रोल परफॉर्म करणे हे थोडंसं आव्हानात्मकच आहे. आता भविष्यातील संभावना, भारताने आपल्या SCOच्या अध्यक्षपदाच्या आगामी
वर्षात युरेशिया सोबत नवीन कनेक्टिव्हिटी उपक्रमांना नेण्यासाठी पूर्ण लक्ष दिले पाहिजे. ठीक आहे, बरोबर आहे. कारण आपल्या आगामी जे अध्यक्षपद आहे हे कोणाचं राहणार आहे, इंडियाचं राहणार आहे. कोणती जी समिट म्हणजे नेक्स्ट समिट जी होणार आहे शांघाई कोऑपरेशन ऑर्गनायझेशनची, ती कुठे होणार आहे, ती इंडियामध्ये होणार आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. ठीक आहे, आता फोरममध्ये इराणचा प्रवेश अधिक कनेक्टिव्हिटीसाठी दरवाजा उघडतो. बरोबर आहे, इराण मी सांगितलं आहे की आता शांघाई कोऑपरेशन ऑर्गनायझेशनमध्ये इराणसुद्धा इन्क्लूड झालेला आहे, त्यामुळे अनेक दरवाजे उघडतो, म्हणजे न्यू ऑपॉर्च्युनिटीज त्या ठिकाणी आहेत, म्हणजे ग्रेटर कनेक्टिव्हिटीसाठी. आता त्याचप्रमाणे पाकिस्तान आणि अफगाणिस्तान मार्गे मध्य आशियामध्ये जाण्यासाठी प्रादेशिक समर्थनाची जमवाजमव होऊ शकते. बरोबर, म्हणजे जर आपल्याला पाकिस्तान अफगाणिस्तान मार्गे मध्य आशियामध्ये, जर आपल्याला सेंट्रल एशियामध्ये जर आपल्याला एंट्री करायची आहे, आपल्या देशाचा व्यापार जर आपल्याला सेंट्रल एशियामध्ये जर चांगल्या पद्धतीने जर आपल्याला वाढवायचा आहे, तर आपल्याला पाकिस्तान आणि अफगाणिस्तान या देशांमधून समर्थन मिळवण्याची आवश्यकता आहे. आता नेमकं आपण शांघाई कोऑपरेशन ऑर्गनायझेशन काय आहे हे प्रिलिमसाठी अतिशय इम्पॉर्टंट आहे, ते आपण बघूया. बघा, शांघाई कोऑपरेशन ऑर्गनायझेशनची स्थापना शांघाई याचे 2001 झाली, झालेल्या शिखर परिषदेत झाली. कुठे झालेली आहे, शांघाईमध्ये झालेली आहे. ठीक आहे, आता ज्यामध्ये रशिया, चीन, किर्गिस्तान, तजाकिस्तान आणि उझबेकिस्तानचे अध्यक्ष होते. ठीक आहे, गेल्या काही वर्षामध्ये ती सर्वात मोठी आंतरप्रादेशिक आंतरराष्ट्रीय संघटनांपैकी एक संघटना म्हणून उदयास आलेली आहे. बघा, या संघटनेमध्ये शांघाई कोऑपरेशन ऑर्गनायझेशनमध्ये इतके सारे देश आहेत, म्हणूनच आपण या संघटनेला काय म्हणणार, इट्स अ इंटर गव्हर्नमेंटल ऑर्गनायझेशन. ठीक आहे, इंटर गव्हर्नमेंटल ऑर्गनायझेशन आहे कोणती, शांघाई कोऑपरेशन ऑर्गनायझेशन, आणि अनेक देश आंतरप्रादेशिक आंतरराष्ट्रीय संघटनांपैकी एक मोठी आहे. आता जे SCO राज्य प्रमुखांची परिषद आहे, या संघटनेची सर्वोच्च निर्णय घेणारी संस्था आहे. म्हणजेच काय आहे, द काउन्सिल ऑफ शांघाई कोऑपरेशन ऑर्गनायझेशन हेड्स इज द हायेस्ट डिसिजन मेकिंग बॉडी ऑफ ऑर्गनायझेशन अँड मीट्स फॉर अन ॲन्युअल समिट. हे काय आहे की ॲन्युअल दरवर्षी एका समिटसाठी मिळतात, दॅट इज द होस्टेड बाय मेंबर स्टेट ऑफ SCO. आणि इंडिया आणि पाकिस्तान हे 2017 शांघाई कोऑपरेशन ऑर्गनायझेशनचे मेंबर्स झाले आहेत. हा पॉईंट लक्षात ठेवा, म्हणजे काय की इंडिया आणि पाकिस्तान बोथ आर द मेंबर ऑफ शांघाई कोऑपरेशन ऑर्गनायझेशन अँड दे बिकेम अ मेंबर ऑफ SCO इन 2017. आता बघा, क्वेश्चन काय विचारला जाऊ शकतो की व्हॉट आर द एम्स कोणाचे, शांघाई, आणि ऑब्जेक्टिव्ज शांघाई कोऑपरेशन ऑर्गनायझेशनचे, आणि व्हॉट इज द इम्पॉर्टन्स डज इट होल्ड फॉर इंडिया, म्हणजे शांघाई कोऑपरेशन ऑर्गनायझेशनचे उद्दिष्ट काय आहे आणि ते भारताला कशाप्रकारे महत्त्वपूर्ण आहेत, या प्रश्न असा प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्यानंतर बघूया आपण फाशीच्या शिक्षेवरील प्रतिबंध उठवणे. फाशीची शिक्षा म्हणजेच काय, त्याला आपण काय म्हणतो इंग्लिशमध्ये कॅपिटल पनिशमेंट. बघा, इंडियामध्ये कॅपिटल पनिशमेंट ही खूप रेअरेस्ट केसेसमध्ये दिली जाते. आपल्याला माहिती आहे की आपण काही वर्ष अगोदर ऐकलेलं होतं की अजमल कसाबला फाशी भारतामध्ये दिलेली आहे, त्यानंतर अफजल गुरुला फाशी दिलेली आहे, आपण बघितलेली आहे. आणि हे रेअरेस्ट केसेसमध्ये आपण फाशी दिली, फाशीचे इन्सिडेंट आपल्या देशामध्ये घडलेले आहे, आपण बघितलेलं आहे. त्यानंतर फाशी ही जे निर्भया हत्याकांडामध्ये दोषी आहेत त्यांना दिलेली आहे, आपण बघितलेलं आहे. परंतु भारतामध्ये ही जी फाशीची शिक्षा आहे, ही फाशीची शिक्षा खूप रेअरेस्ट ऑफ रेअरेस्ट केसेसमध्ये दिलेली आहे, दुर्मिळ प्रकरणांमध्ये दिलेली आहे. ठीक आहे, आता बघा, फाशीची शिक्षा म्हणजेच काय, की कायद्याने प्रतिबंधित केलेल्या विशिष्ट गुन्हा, जर कायदा एखाद्या गुन्ह्याला काय म्हणताय की प्रतिबंध केलेला आहे, म्हणजे बॅन केलेला आहे. ठीक आहे, तर आणि त्या व्यक्तीनं तो जर एखाद्या व्यक्तीनं जर तो गुन्हा केला आहे, तर न्यायालयाने आदेश दिलेला राहतो की हा कायदेशीर दंड आहे. म्हणजेच काय म्हणायचं आहे की कॅपिटल पनिशमेंट इज अ लीगल पेनल्टी ऑर्डर्ड बाय द कोर्ट. कॅपिटल पनिशमेंट इज अ लीगल पेनल्टी ऑर्डर्ड बाय द कोर्ट अगेन्स्ट अँड क्राईम विच इज प्रोहिबिटेड बाय लॉ. म्हणजे जर लॉने एखाद्या गोष्टीला जर क्राईम ठरवलेला आहे आणि जर ती गोष्ट जर कोणत्या व्यक्तीने केलेली आहे, तर त्याला आपण काय म्हणतो की त्यासाठी आपण कॅपिटल पनिशमेंट देऊ शकतो. आता रेअरेस्ट ऑफ रेअर केसेसमध्ये आपण आपल्या इथे इंडियन पिनल कोडनुसार किंवा क्रिमिनल CRPC म्हणजेच काय की भारतीय दंड संहिता आणि फौजदारी प्रक्रिया संहितानुसार दुर्मिळ प्रकरणांमध्ये
फाशीची शिक्षा दिली जाते आपण असं म्हणू शकतो। आता फाशीची शिक्षा ही सर्वात वादग्रस्त दंडप्रथा आहे ज्यावर जगभर चर्चा केली जाते। मृत्युदंड रद्द करणे हा शब्द संयुक्त राष्ट्र म्हणजे युनायटेड नेशन मध्ये काय म्हटलेला आहे, सर्वाधिक चर्चित जाणारा एक विषय आहे, ठीक आहे। मृत्युदंड हे मानवाच्या मूलभूत हक्कांचे काय करते, उल्लंघन करते असं या ठिकाणी म्हटलेलं आहे। युनायटेड नेशन्स आपल्याला माहित आहे संयुक्त राष्ट्रामध्ये सर्वात जास्त कुठल्या विषयावर जर चर्चा होत असेल तर ते राहती विषय तो विषय आहे मृत्युदंड, त्याला आपण फाशीची शिक्षा असं म्हणतो। यावर सर्वात जास्त चर्चा होते असं आपण म्हणतो। कारण काय आहे की फाशीची शिक्षा देणेच म्हणजेच त्यांचा अर्थ असा लावला जातो की एखाद्या व्यक्तीच्या मूलभूत मानव अधिकाराचे उल्लंघन केल्यासारखे आहे असं आपण म्हणू शकतो। आता फाशीची शिक्षा म्हणजे काय, फाशीची शिक्षा म्हणजे सर्वात गंभीर स्वरूपाची शिक्षा असून मानवतेच्या विरुद्ध सर्वात जघन्य आणि गंभीर गुन्ह्यासाठी दिलेली शिक्षा आहे। बघा की कॅपिटल पनिशमेंट इज द मोस्ट सिव्हिअर फॉर्म ऑफ पनिशमेंट विच इज गिवन फॉर द मोस्ट हिनियस अँड ग्रेव्हियस क्राईम्स अगेन्स्ट अ ह्युमॅनिटी। म्हणजे मानवतेच्या विरोधात जर एखाद्याने खूप घिनवणी हरकत केलेली असेल, खूप वाह्यात हरकत केलेली असेल, तर अशा परिस्थितीमध्ये काय दिली जाते की कॅपिटल पनिशमेंट देतील। सर्टन ऑफेन्सेस काही जे काही गुन्हे आहेत, क्राईम आहेत इंडियन पिनल कोडनुसार फॉर विच ही जे कॅपिटल पनिशमेंट दिली जाते, तर जे ते गुन्हे कोणते कोणते आहेत, काही गुन्ह्यांच्या अंतर्गत कॅपिटल पनिशमेंट फाशीची शिक्षा दिली जाऊ शकते, ते म्हणजे हत्या, जर एखाद्या व्यक्तीने हत्या केली असेल तर ते कलम 302 लिहिलेलं आहे। खुनासह डकेती ते कलम 396 लिहिलेलं आहे। गुन्हेगारी कट कलम 120B। त्यानंतर भारत सरकार विरुद्ध युद्ध पुकारणे किंवा तसे करण्याचा प्रयत्न करणे हे कलम 121 म्हटलेलं आहे। आणि मृत्युदंड हा शब्द काही वेळा फाशीच्या शिक्षेसोबत बदलून वापरला जातो। जरी शिक्षेची अंमलबजावणी नेहमी फाशीसारखी केली जात नाही, ती जन्मठेपेमध्ये बदलली जाऊ शकते कलम 172 नुसार। कलम 72 लक्षात घ्या काय आहे की नेहमीच भारतामध्ये ज्यांना ही फाशीची शिक्षा दिली गेलेली आहे त्यांना फाशी झालेली आहे असं सारखं नाही, कारण कलम 72 नुसार भारतीय संविधान इंडियन कॉन्स्टिट्यूशन हॅज गिवन अ पॉवर टू इंडियन प्रेसिडेंट दॅट ही हॅज अ पॉवर टू पार्डन। म्हणजे जर एखाद्याला जर फाशीची शिक्षा झाली असेल तर त्या व्यक्तीला माफ करण्याचा अधिकार कोणाला दिलेला आहे, राष्ट्रपतीकडे असतो। म्हणजेच काय की कधी कधी ती शिक्षा ती कमी पण सुद्धा करू शकते, म्हणजे रिप्राईव, त्यानंतर कमुटेशन अशासारखे अधिकार हे कोणाला दिलेले आहे, राष्ट्रपतीला दिलेले आहे। म्हणजेच काय आहे की नेहमीच भारतामध्ये ज्यांनाही फाशीची शिक्षा दिलेली आहे, अनेक वेळा अशी इन्सिडेंट झालेली आहे ज्यांना ज्यांना फाशीची शिक्षा दिलेली आहे त्यांनी दयेचा अर्ज राष्ट्रपतीकडे पाठवला आहे, आणि राष्ट्रपतींनी भारतीय संविधानाच्या आर्टिकल कलम 72 वापर करून जी फाशीची शिक्षा आहे त्या फाशीच्या शिक्षेला ट्रान्सफर केलेला आहे, कन्वर्ट केलेला आहे। कशामध्ये, मृत्यूदंड, म्हणजेच काय आहे की लाईफ इम्प्रिझनमेंटमध्ये कन्वर्ट केलेला आहे। आता भारतात फाशीच्या शिक्षेच्या बाजूने नेमकी युक्तिवाद काय आहे, म्हणजे भारतामध्ये फाशीच्या शिक्षेच्या बाजूने कोण बोलतात? तर पहिला युक्तिवाद काय आहे की प्रतिशोध, म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की फाशीची शिक्षा म्हणजे डायरेक्ट ज्यांच्या विरोधात काही गुन्हा झालेला असेल तर त्यांच्या विरोधात हा काय आहे की एक बदला आहे। म्हणजे सपोज प्रतिशोध म्हणजे शिक्षा लादली जाते कारण पीडितांसाठी, सपोज आपल्याला माहित आहे की दिल्लीचा जो आपण काय म्हणतो त्याला निर्भया हत्याकांड होतं, त्या निर्भया हत्याकांडमध्ये केस खूप वर्ष चाललेली आहे, त्यानंतर त्यामध्ये जे दोषी लोक आहेत त्या दोषी लोकांना फाशी देण्याची शिक्षा त्या पीडितेच्या आईवडिलांनी भरपूर वेळा केलेली आहे। तर कारण त्या पीडितेच्या आईवडिलांना वाटते ना की जे लोक दोषी आहेत ते काय आहे, त्या या फाशीच्या शिक्षेस पात्र आहे, आणि न्याय त्यांना न्याय सुनिश्चित करण्यासाठी फाशीची शिक्षाच आवश्यक आहे असं या ठिकाणी आपण म्हणू शकतो। आता फाशीची शिक्षा देत असताना, म्हणजे फाशीची शिक्षा देत असताना समर्थक असा युक्तिवाद करतात, म्हणजे ज्या लोकांना म्हणतात की फाशी दिली गेली पाहिजे ते लोक काय म्हणतात की कधी कधी डोळा दाखवण्यासाठी डोळा दाखाडला पाहिजे, म्हणजे किसी को आखी दिखाने के लिए आखी दिखाना चाहिए, लोहे को लोह काटताय अशासारखी गोष्ट। मग त्या ठिकाणी शिक्षा ही गुन्ह्याला मिळती जुळती असली पाहिजेच, म्हणजे त्या गुन्ह्याला नैतिक प्रतिसाद असला पाहिजे। काय आहे की बघा, जर ज्या पद्धतीचा तुम्ही गुन्हा केला आहे त्याच पद्धतीचं तुम्ही त्याला काय असलं पाहिजे, तुमची शिक्षा असली पाहिजे। जर कुणी जर त्यांचा रेप केला आहे तर तुम्ही त्या लेवलची
त्यांना फाशी त्या लेवलची त्यांना शिक्षा केली गेली पाहिजेच, तेव्हाच आपण काय म्हणू शकतो की त्या गुन्ह्याला नैतिक प्रतिसाद मिळाला असं आपण म्हणू. अदरवाईज त्या लोकांना अजूनही जस्टिस मिळाला नाही असं या ठिकाणी समजलं जाईल. आता कायद्याने प्रस्थापित प्रक्रिया, भारतीय राज्यघटनेने कलम 21 मध्ये सर्व व्यक्तींना जगण्याचा आणि स्वातंत्र्याने मूलभूत अधिकार स्वातंत्र्याचे मूलभूत अधिकार सुनिश्चित केले आहे. ठीक आहे, कोण कशामध्ये? आर्टिकल 21 मध्ये. कोणत्याही व्यक्तीला त्यांच्या जीवनापासून वंचित ठेवले जाणार नाही किंवा कायद्याने प्रस्थापित केलेल्या प्रक्रियेपासून. बिकॉज कारण कसं आहे, कायद्याने म्हणजे द प्रोसिजर इस्टॅब्लिश बाय लॉ, जर प्रोसिजर इस्टॅब्लिश बाय आर्टिकल 21 एन्श्युअर्स द फंडामेंटल राईट टू लाईफ अँड लिबर्टी टू एज अँड एव्हरी पर्सन ऑफ इंडिया. म्हणजेच काय आहे की आणि या प्रक्रियेनुसार कोणत्याही व्यक्तीचे वैयक्तिक स्वातंत्र्य दूर केले जाणार नाही. आता कायदेशीररित्या याचा अर्थ असा होतो की जर एखादी व्यक्ती एखादी पद्धत न्याय आणि वैध असेल तर सरकार कायदा करून त्या व्यक्तीचे जीवन हिरावून घेऊ शकते. म्हणजेच काय आहे की प्रोसिजर इस्टॅब्लिश बाय लॉ, या गोष्टीचा तुम्ही अर्थ समजून घ्या. म्हणजे काय आहे की कायद्याने प्रस्थापित प्रक्रिया, सपोज आपल्या देशामध्ये पार्लमेंट आहे, पार्लमेंट एखाद्या गोष्टीवर एखाद्या मुद्द्यावर कायदा बनवते आणि कायद्यामध्ये काही काही रूल्स टाकून दिलेले राहतात, काही प्रोव्हिजन्स राहतात, काही नियम राहतात. आता ते नियम कशा पद्धतीचे आहेत, न्याय आहेत, वैध आहेत किंवा फेअर आहे अनफेअर आहे, हे त्यामध्ये आहेत. ठीक आहे, हा पुढचा प्रश्न, हे सुप्रीम कोर्ट ठरवेल. परंतु त्या कायद्यामध्ये जर त्या प्रोसिजरमध्ये जर ते मेन्शन केलेलं आहे, मग त्यानंतर मग काही पण असो तर त्या व्यक्तीचं जीवन किंवा म्हणजे त्या कायद्यानुसार पार्लमेंटने केलेल्या कायद्यानुसार त्या व्यक्तीचा जीव का बरं ना जाओ, परंतु तो कायदा प्रोसिजरनं असला पाहिजे. जो कायदा सरकारने पार्लमेंटने बनवलेला आहे त्या प्रोसिजरने जर असेल तर बिलकुल ते वैध आहे, न्याय आहे असं त्या ठिकाणी म्हटलं जाते. त्यालाच आपण काय म्हणतो, प्रोसिजर इस्टॅब्लिश बाय लॉ. आता प्रतिबंध, फाशीच्या शिक्षेसाठी प्रतिबंध हा सर्वात सामान्यपणे व्यक्त केलेला तर्क आहे. दुसरं काय आहे की मग काय आहे की तुम्ही प्रतिबंध लावा. सिद्धांताचा सार असा आहे की जेव्हा फाशीची शिक्षा दिली जाते तेव्हा हिंसक गुन्हे कमा होतात. म्हणजेच काय आहे की तुम्ही डिटरन्स, जर तुम्ही फाशीची शिक्षा जर यूज करणार ना तर फाशीचे तुम्ही हे जे गुन्हे आहेत ते कमी होतात असं ते म्हणून ते म्हणतात. म्हणजे व्हेन देर इज अन एक्झिक्युशन व्हायलन्स क्राईम विल डिक्रीज असं या ठिकाणी म्हटलं आहे. म्हणूनच त्यांनी काय केलेलं आहे, समर्थन केलेलं आहे. याचा अर्थ असा की फाशीच्या शिक्षेच्या भीतीने लोक गुन्हे करणारच नाही. इट मीन्स दॅट द थ्रेट ऑफ बिईंग एक्झिक्युटेड, थ्रेट ऑफ बिईंग हँग टिल डेथ विल नॉट अलाव पीपल टू कमिट अ फर्दर क्राईम. आता सेफ्टीच्या दृष्टिकोनातून आवश्यक आहे, वेलफेअरच्या दृष्टिकोनातून आवश्यक आहे, कोणाच्या नागरिकांच्या सुरक्षा आणि कल्याणाच्या दृष्टिकोनातून फाशी देणे आवश्यक असं या ठिकाणी म्हटलं आहे. भारतासारखे लोकशाही असलेले राष्ट्र सुरक्षा आणि कायदेशीर व्यवस्थेसाठी सरकारवरून अवलंबून असते. बरोबर आहे. आता भारताच्या राज्यघटनेसुद्धा सामाजिक न्यायाच्या संदर्भात त्यामुळेच नागरिकांचे कल्याण आणि रक्षण करण्याची नैतिक जबाबदारी सरकारची आहे. तर लोकांचे संरक्षण करण्याची, लोकांचं कल्याण करण्याची ही नैतिक जबाबदारी कोणाची आहे, सरकारची आहे. आता त्यामुळेच फाशीची शिक्षा दिली जाऊ शकते, म्हणूनच फाशीच्या शिक्षेचा बचाव होतो. आता नेमकं लोक फाशीच्या शिक्षा दिली पाहिजे किंवा फाशीच्या शिक्षेचा बचाव का बरं करतात, कारण सुरक्षा आणि सरकारचं कल्याण, लोकांचं कल्याण करणे, द सिक्युरिटी अँड वेलफेअर ऑफ अ सिटीजन इज अ होल रिस्पॉन्सिबिलिटी ऑफ इंडियन गव्हर्नमेंट. दॅट्स वाय द सम मोस्ट ऑफ द पीपल डिफेंड दॅट द कॅपिटल पनिशमेंट शुड बी इन इंडिया. आता भारतात फाशीच्या शिक्षेविरुद्ध युक्तिवाद काय आहे, म्हणजे काही लोक विरोध पण करतात की फाशीची शिक्षा किंवा भारतामध्ये नसली पाहिजे. तर का बरं ते विरोध करतात की कारण शिक्षेच्या उद्दिष्टापासून विचलित करतात. कारण आता बघा, एखाद्याला जर आपण पनिशमेंट देत आहोत त्या पनिशमेंटचा काहीतरी उद्दिष्ट आहे. उद्दिष्ट काय आहे की सपोज एखाद्या व्यक्तीनं गुन्हा केला आहे आणि त्यानंतर त्याला त्याची पनिशमेंट झालेली आहे, तर पनिशमेंट कशासाठी झालेली आहे की त्याने केलेला गुन्हा त्याचा त्याला काय व्हावा, पश्चाताप व्हावा आणि त्यानंतर तो त्या जेलमध्ये काय की त्याने स्वतःला सुधारण्याचा प्रयत्न करावा आणि सोसायटीमध्ये पुन्हा परत यावं आणि स्वतःचं जीवन जगावं. हे पनिशमेंटचा काय एक उद्दिष्ट आहे. परंतु काय की जर आपण जर डायरेक्ट फाशी देण्याचं ठरवलं तर शिक्षेच्या उद्दिष्टापासून विचलित करणे, म्हणजेच काय की कायद्याने पुनर्वसन करणे हा शिक्षेचा उद्दिष्ट आहे, परंतु फाशीच्या शिक्षेमुळे हा उद्देश दूर राहून आरोपीला समाजामध्ये परत येण्यापासून आणि समाजातील कायद्याचे पालन करण्याचा सदस्य बनण्यापासून वंचित करते. मी तेच सांगितलं ना, कारण काय आहे की सपोज डायरेक्ट तुम्ही कॅपिटल पनिशमेंट दिली तर इट डज नॉट रिहॅबिलिटेट अ प्रिझनर्स, जे
कैदी आहेत त्यांचं रिहॅबिलिटेशन होणार नाही, विच इज अ व्हेरी पर्पज ऑफ पनिशमेंट. पनिशमेंटचा पर्पजच ते आहे ना की लोकांना काय आहे की लोकांचं पुनर्वसन झालं पाहिजे. ज्यांनी गुन्हा केलेला आहे त्यांना त्यांचा गुन्हा होऊन त्यांचं पुनर्वसन झालं पाहिजे समाजामध्ये त्यांना. आणि ॲक्युज इज गिवन अ पनिशमेंट विथ द व्हिजन ऑफ मेकिंग हिम अ कॅपिटल रिटर्निंग टू द सोसायटी. म्हणजे त्याला की सोसायटीमध्ये परत आणण्याचा प्रयत्न या पनिशमेंटच्या माध्यमातून आहे. म्हणजे इट इज अ होल पर्पज ऑफ पनिशमेंट दॅट द पर्सन शुड कम इन टू द सोसायटी विथ अ अटमोस्ट रिस्पेक्ट ऑर नॉट रिस्पेक्ट परंतु आपण असं म्हणू शकतो की एक रिहॅबिलिटेशन. म्हणजे त्याला आपण मराठीमध्ये पुनर्वसन झालं म्हणतो. आपण केलेल्या गुन्ह्याचा एक पश्चातापूर्ण आलेला व्यक्ती असं म्हणू शकतो. परंतु या ठिकाणी चान्सच मिळणार नाही ना, कारण डायरेक्ट फाशी. जर डायरेक्ट फाशी झाली तर मग काय राहिलं. आणि प्रतिशोधाशी संबंधित अनैतिकता, फाशीच्या शिक्षेमुळे गुन्हेगारीचे प्रमाण कमी होते असा एक पण अहवाल उपलब्ध नाही. म्हणजेच काय आहे की अगोदर जसं म्हटलं होतं की फाशीची शिक्षा दिली तर कदाचित लोक भीतील, परंतु या ठिकाणी एकही अहवाल उपलब्ध नाही आहे की फाशीची शिक्षेमुळं लोक क्राईम कमी झाले. उलट काय झालेलं आहे, द डेथ हॅज बीन प्रिस्क्राईब ॲज अ रेप केसेस सिन्स 2013 पासून. म्हणजे सेक्शन IPC सेक्शन 376A मध्ये सांगितलेलं आहे की अजूनही रेप कंटिन्यूज टू हॅपन इन इंडिया. इनफॅक्ट ब्रुटिलिटी ऑफ रेप, म्हणजे जे क्रूरता आहे रेप करण्याची, बलात्कार करण्याची क्रूरता आहे, इन्क्रीज मॅनिफोल्ड. बघा काय सांगितलं आहे या ठिकाणी, की आपण काय म्हटलं होतं की जर फाशीची शिक्षा दिली तर होऊ शकते क्राईम कमी होईल, परंतु या ठिकाणी वेगळंच सांगितलं आहे. त्यांनी काय म्हटलं आहे की कमी न होता उलट काय झालेलं आहे, जे रेप करण्याची ब्रुटिलिटी आहे, ब्रुटिलिटी म्हणजे जे एक घृणता आहे, ती आणखी अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेली आहे या ठिकाणी सांगितलेलं आहे. अँड धीस कम्पेल्स टू थिंक वेदर द डेथ पेनल्टी, म्हणजे जे मृत्यूदंड आहे, इज अ इफेक्टिव्ह डेटरंट. म्हणजे या ठिकाणी शिक्षा, फाशीच्या शिक्षेवर सुद्धा एक डाऊट आलेला आहे की हा पण एक चांगला उपाय आहे की नाही, कारण याचा वापर करून फाशीची शिक्षा देऊन सुद्धा लोक भीत नाही आहे. म्हणजे त्यावर सुद्धा डाऊट आलेला आहे की हा विचार करायला भाग पाडते की फाशीची शिक्षा ही गुन्ह्याला प्रभावी प्रतिबंधक आहे की नाही. नाही आहे. निर्दोषांना फाशी, फाशीच्या शिक्षेविरुद्धचा एक युक्तिवाद म्हणजे न्याय व्यवस्थेतील चुका किंवा त्रुटींमुळे निष्पाप लोक मारले जाऊ शकतात. गोष्ट बरोबर आहे. काय की अनेक वेळा भारतीय ज्युडिशियल सिस्टमनुसार आपण बघितलेलं आहे की अनेक वेळा की जे खरे पुरावे राहतात ते खरे पुरावे कधी पुढे येतच नाही. कारण काय आहे की जे लोक विक्टीम असतात किंवा जे लोक त्या ठिकाणी कन्व्हिक्टेड असतात, ज्यांना आरोपी म्हणून कटघऱ्यामध्ये उभं केलेलं राहते, तर त्यांचे जे नातेवाईक आहेत त्यांना पैसे देऊन शांत करतात. आता तशामुळं काय आहे की नेमका जो जस्टिस व्हायला पाहिजे तो जस्टिस न होता होऊ शकते की ज्या व्यक्तीनं गुन्हा केलाच नाही तो गुन्हा तो व्यक्ती इतक्या मोठ्या जे प्रकरण झालं आहे त्या प्रकरणामध्ये फसून जाईल आणि होऊ शकते की त्याला फाशी होईल. म्हणजेच काय आहे की एका निर्दोषाला फाशी होईल, म्हणजे एक्झिक्युशन ऑफ अँड इनोसंट. द वन आर्ग्युमेंट अगेन्स्ट अ कॅपिटल पनिशमेंट इज नोशन दॅट द मिस्टेक ऑर फ्लॉ इन अ जस्टिस सिस्टम कॅन लीड टू इनोसंट पीपल बीइंग किल्ड. होऊ शकते, मारला जाऊ शकते. आता बघा मेजर केसेस भारतामध्ये काही कॅपिटल पनिशमेंटच्या केसेस झालेल्या आहेत, फाशीच्या शिक्षेच्या काहीतरी केसेस झालेल्या आहेत. जगमोहन सिंग वर्सेस स्टेट ऑफ यूपी, जगमोहन सिंग वर्सेस स्टेट ऑफ यूपी, यूपी राज्य सरकारमध्ये काय म्हटलेलं आहे, सुप्रीम कोर्ट हेल्ड दॅट अकॉर्डिंग टू द Article 21, सुप्रीम कोर्टने म्हटलेलं आहे की Clause 21 नुसार डिप्रिव्हेशन ऑफ लाईफ, एखाद्याचा जीव घेणे, इज अँड कॉन्स्टिट्यूशनली परमिसिबल. कॉन्स्टिट्यूशनल म्हणजे संविधानानुसार ते ठीक आहे, परंतु जर इज डन अकॉर्डिंग टू द प्रोसिजर एस्टॅब्लिश बाय लॉ, जर कायद्यामध्ये जर म्हटलेलं आहे की जर कायद्यामध्ये जर तशा पद्धतीची तरतूद जर केलेली आहे की एखाद्या व्यक्तीनं तशा पद्धतीचा जर गुन्हा केला असेल तर मग त्याला फाशी देण्यात येईल, तर मग बिलकुल सरकार त्या पद्धतीने लोकांचा जीव घेऊ शकतात, लोकांना फाशी देऊ शकतात. कारण सरकार कायद्यामध्ये मेन्शन केलेलं आहे, कारण गुन्हाच तितक्या पद्धतीचा भयानक आहे असं कुठल्या पदी म्हटलेलं आहे, जगमोहन सिंग वर्सेस स्टेट ऑफ UP 1973 साली म्हटलेलं आहे. आता बच्चन सिंग वर्सेस स्टेट ऑफ पंजाब, म्हणजे बच्चन सिंग वर्सेस पंजाब सरकारमध्ये काय म्हटलेलं आहे सुप्रीम कोर्टने या केसमध्ये, इन दिस केस द सुप्रीम कोर्ट हेल्ड दॅट द कॅपिटल पनिशमेंट शुड ओनली बी गिव्हन, केव्हा दिली गेली पाहिजे, ओनली इन रेअरेस्ट ऑफ रेअर केसेस, म्हणजे फक्त दुर्मिळ, लक्षात ठेवा शब्द दुर्मिळ, दुर्मिळ केसेसमध्ये, दुर्मिळ प्रकरणांमध्येच फक्त तुम्हाला काय दिली गेली पाहिजे, दुर्मिळ प्रकरणामध्येच फक्त
फाशीची शिक्षा दिली गेली पाहिजे असं त्या ठिकाणी म्हटलेलं आहे. एक सेकंड. हां आता फाशीच्या शिक्षेबाबत सर्वोच्च न्यायालयाची नेमकी भूमिका काय आहे सध्या? सध्याची भूमिका काय आहे सर्वोच्च न्यायालयाची? सर्वोच्च न्यायालयाने स्वतःहूनच या प्रकरणाची जात पडताळणी सुरू केलेली आहे. म्हणजे द सुप्रीम कोर्ट हॅज टेकन अ सू मोटो स्टँड टू रिव्ह्यू द प्रोसेस. आता अपेक्स कोर्ट म्हणजे स्वतःहूनच प्रकरणाची काय केलेली आहे, जात पडताळणी सुरू केलेली आहे. आता सर्वोच्च न्यायालय हे सुद्धा ठरवणार की फाशीची शिक्षाशिवाय काय उपाययोजना केली जाऊ शकते. कसं आहे, सर्वोच्च न्यायालयाचं असं काय म्हणणं आहे की डायरेक्ट एकदम फाशीच नाही द्यायची बा, की आपण काहीतरी त्यावर उपाययोजना काढू शकतो की नाही या पद्धतीची जी चर्चा आहे, ज्या पद्धतीचा एखादं प्रकरण आहे हाताळण्याचा, तर सध्या सुप्रीम कोर्ट यावर विचार करत आहे. कारण सुप्रीम कोर्टने स्वतःहून हा जो मुद्दा आहे अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे फाशीची शिक्षा, कारण लोकांचा जीव जाऊ शकतो आणि प्रॉब्लेम्स पण भरपूर आहे किंवा निर्दोषांना पण अनेक वेळा फाशी दिली जाऊ शकते असं या ठिकाणी म्हटलं आहे. म्हणून सुप्रीम कोर्टने हा स्वतःहून घेतलेला आहे विषय. सर्वोच्च न्यायालयाने असे म्हटले आहे की आरोपीला स्वतःची बाजू मांडण्याचा किंवा पुरावे सादर करण्याचा पूर्ण संधी दिली गेली पाहिजे. अतिशय बरोबर आहे, प्रत्येकाला अधिकार आहे स्वतःची बाजू मांडण्याचा. आता सोबतच सर्वोच्च न्यायालयाने हा सुद्धा सल्ला दिला आहे की फाशीच्या शिक्षेबद्दल निर्णय देत असताना आरोपीचे समाजातील स्थान म्हणजेच काय, दी सोशल बॅकग्राऊंड ऑफ अ कन्व्हिक्ट शुड बी कन्सिडर्ड. त्याचं वय विचारात घेतलं गेलं पाहिजे, त्याचं एज्युकेशन म्हणजे त्याचं शैक्षणिक जी पात्रता आहे, जी लेवल आहे ते लक्षात घेतली गेली पाहिजे जेव्हाही आपण अशा पद्धतीची जजमेंट देतो. आता ॲडिशनली कन्सिडर काय करायचं आहे सोबत हे सुद्धा लक्षात घेणे आवश्यक आहे की नेमका त्याचा कसा आहे, इमोशनली कसा आहे तो, म्हणजे सायकोलॉजिकली त्याचा विचार करण्याची पद्धती कशी आहे एखाद्या व्यक्तीची. सोबतच काय विचार केला गेला पाहिजे की त्याचा शिक्षा झाल्यानंतर सुद्धा त्याची वर्तणूक कशी राहिलेली आहे, म्हणजे हाऊ इट हॅज बीन हिज बिहेवियर आफ्टर द कन्व्हिक्शन, म्हणजे त्याचा कसा बिहेवियर राहिलेला आहे, या गोष्टीचा सुद्धा विचार केला गेला पाहिजे सुप्रीम कोर्टचं असं म्हणणं आहे. ठीक आहे, आता नेमकं निष्कर्ष काय काढणार, व्हॉट इज द कन्क्लुजन. तर फोकस शुड नॉट ओनली बी ऑन एलिमिनेटिंग अ क्रिमिनल, म्हणजेच काय की फक्त लक्ष तुमचं यावर नसलं पाहिजे की आपल्याला क्रिमिनलला खतम करायचं आहे. द फोकस शुड नॉट बी ओनली ऑन एलिमिनेटिंग अ क्रिमिनल बट अवर फोकस शुड बी टू एलिमिनेट अ क्राईम. ठीक आहे, म्हणजे गुन्हेगाराला हटवण्यापेक्षा गुन्ह्यालाच हटवण्यावर जास्त लक्ष असायला पाहिजे. शिक्षा देण्याचे मुख्य उद्दिष्ट हे सर्व दृष्टिकोनातून बघून एक व्यवस्थित समाज घडवण्याकडे लक्ष असलं पाहिजे. समाज घडवायचा आहे म्हणजे काय आहे की पनिशमेंटचा नेमका उद्दिष्टच तो आहे ना, की एक सोसायटी, जो व्यक्ती प्रॉब्लेममध्ये आहे त्या व्यक्तीला आपण सोसायटीमध्ये चांगल्या पद्धतीने वापरत आणायचं, भविष्यात होणाऱ्या गुन्ह्यांना कमी करणे. बरोबर आहे, आपण कसं आहे फ्युचरमध्ये गुन्हा होणार नाही याची काळजी घेणे. आणि प्रश्न बघा काय आहे की एक्झामाइन द रेशनॅलिटी ऑफ अ कॅपिटल पनिशमेंट इन इंडिया इन द लाईट ऑफ रिसेंट जजमेंट ऑफ अ सुप्रीम कोर्ट. म्हणजे प्रश्न बघा, सर्वोच्च न्यायालयाच्या अलीकडील निकालांना लक्षात घेता, सर्वोच्च न्यायालय काही निकाल घेतलेले आहेत मी तुम्हाला सांगितलेले आहे, तर त्याची तुम्हाला PDF वगैरे चांगल्या पद्धतीने मिळून जाणार. आता भारतातील फाशीच्या शिक्षेची तर्कशुद्धता तपासा, ते आपण आताच बघितलेलं. आता कमी होत चाललेले CBI चे आधार क्षेत्र. आता नेमकं सेंट्रल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशन, त्याला आपण काय म्हणतो CBI. आता आपल्या देशामध्ये अनेक डिपार्टमेंट आहे, अनेक गुन्हे होतात, या गुन्ह्यांना तपास करण्यासाठी अनेक प्रकारच्या यंत्रणा आहेत. वेगवेगळ्या फील्डमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे होतात आणि त्या वेगवेगळ्या प्रकारच्या गुन्ह्यांना तपास करण्यासाठी वेगवेगळ्या फील्ड आहेत. तर त्यामधली जे काही आपली येते सेंट्रल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशन, त्याला आपण काय म्हणतो केंद्रीय अन्वेषण ब्युरो किंवा केंद्रीय अन्वेषण आयोग. तर सेंट्रल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशन या एक्स्ट्रा कॉन्स्टिट्यूशनल मल्टी डिसिप्लिनरी इन्व्हेस्टिगेशन एजन्सी ऑफ गव्हर्नमेंट ऑफ इंडिया. हा पॉईंट अतिशय महत्त्वाचा आहे, पॉईंट टू बी नोटेड फॉर द प्रिलिम्स दॅट द CBI इज नॉट अ कॉन्स्टिट्यूशनल बॉडी ऑर अ CBI इज नॉट अ स्टॅट्युटरी बॉडी, इट्स अ एक्स्ट्रा कॉन्स्टिट्यूशनल बॉडी विच हॅज बीन मेड बाय द एक्झिक्युटिव्ह.
म्हणजेच काय की सेंट्रल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशन ही भारत सरकारची एक अतिरिक्त घटनात्मक आणि बहु अनुशासनात्मक तपास संस्था आहे, ज्याने इंटरपोलशी संपर्क साधण्यासाठी अधिकृतपणे नियुक्त केलेला एकल बिंदू आहे. म्हणजेच काय आहे की बघा, इंटरपोलशी CBI कनेक्ट करते. इंटरपोल म्हणजेच काय आहे की बघा, इंटरपोल म्हणजे इंटरनॅशनल, पोल म्हणजे पोलीस, इंटरनॅशनल पोलीस म्हणजे जर इंटरनॅशनली जर एखादा गुन्हा आपल्या देशातील गुन्हेगार जर जगभर जर पसरला आहे किंवा गेला आहे, पळून गेला आहे, तर CBI त्या इंटरपोलशी कनेक्ट करते की बा आपले तुमच्या इथे आमचा जो गुन्हेगार आहे तो आलेला आहे. तर मग तशा पद्धतीचे प्रोसिजर चालू होते. म्हणजे CBIला जर जगातील आपला गुन्हेगार जर शोधत आहे तर इंटरपोलकडे जाते. म्हणजे CBIला केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या भ्रष्टाचार, लाचखोरी आणि गैरवर्तनाच्या प्रकरणाची चौकशी करण्याचा आणि राज्य सरकारच्या विनंतीवरून सार्वजनिक महत्त्वाची कोणती प्रकरणे हाताळण्याचा अधिकार आहे. या ठिकाणी नेमकं सांगितलेलं आहे की CBIचे कोणते अधिकार आहेत. जे सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये जे काही कर्मचारी आहेत, जे ऑफिशियल्स आहेत, त्यांनी जर एखादा करप्शन केलेला असेल, लाचखोरी केली आणि गैरवर्तणूक प्रकरणं असेल, त्यांची चौकशी करण्याचा पूर्ण अधिकार कोणाला आहे? CBIला आहे. आणि राज्य सरकारच्या विनंतीवरून सुद्धा CBI काही केसेस त्या ठिकाणी इन्व्हेस्टिगेट करू शकतात. परंतु सध्या काय सुरू आहे, सध्या प्रॉब्लेम काय म्हटलेला आहे की कमी होत चाललेलं सर CBIचं अधिकार क्षेत्र, तर यावरून लक्षात येईल का बरं कमी होत आहे. परंतु सध्या CBI वादळाच्या नजरेत आहेत. म्हणजे CBI इज इन दी आय ऑफ अ स्टॉर्म, बिकॉज द अपोजिशन पार्टीने काय आरोप केलेला आहे, दॅट ॲलेज दॅट द फेडरल एजन्सी इज टार्गेटिंग देम. म्हणजे ही जी CBI आहे, ही जी फेडरल एजन्सी आहे, ही त्यांना टार्गेट करत आहे. आणि आतापर्यंत जे 9 भारतीय राज्य आहेत, हॅज विड्रॉल द कन्सेंट टू CBI. बघा, राज्यांनी कन्सेंट काढून घेतले याचा अर्थ काय? राज्यांनी कन्सेंट काढून घेतले याचा अर्थ काय? जेव्हाही राज्य सरकार, स्टेट गव्हर्नमेंट CBIला जनरल कन्सेंट देतात. जनरल कन्सेंट देणे म्हणजे काय? जनरल कन्सेंट म्हणजे कन्सेंट म्हणजे त्यांना डायरेक्ट त्या राज्यामध्ये इन्व्हेस्टिगेट करण्याची, तपास करण्याची परवानगी आहे. म्हणजे विदाउट परमिशन, ठीक आहे, जनरल कन्सेंट दिलेलं आहे. परंतु या ठिकाणी काय म्हटलं आहे की भारतातील 9 राज्यांनी काय केलेलं आहे, त्यांचे कन्सेंट काढून घेतलेले आहे फॉर द प्रोसिक्युशन इन देअर रिस्पेक्टिव्ह ज्युरिस्डिक्शन. भारतातील 9 राज्यांनी त्यांच्या संबंधित अधिकार क्षेत्रात खटला चालवण्यासाठी CBIला दिलेली संमती मागे घेतलेली आहे. हा जो जनरल कन्सेंट जनरली दिला जातो तो काय घेतलेला आहे? काढून घेतलेला आहे. भारतातील 1/3 राज्यांचा CBIवरील अविश्वास वाढलेला आहे. म्हणजे CBIवरील काय वाढलेला आहे? अविश्वास वाढलेला आहे. आता बघा, CBIच्या स्थापनेची पार्श्वभूमी काय आहे, व्हॉट इज द बॅकग्राऊंड ऑफ अ CBIचे एस्टॅब्लिशमेंट. आता 1941 साली गव्हर्नमेंट ऑफ इंडिया इस्टॅब्लिश अ स्पेशल पोलीस इस्टॅब्लिशमेंट. आता गव्हर्नमेंट ऑफ इंडिया म्हणजे कोण? तेव्हा कोण होतं? 1941 ब्रिटिशर्सनी काय केलेलं आहे, स्पेशल पोलीस इस्टॅब्लिशमेंट. म्हणजेच काय की विशेष पोलिसांची स्थापना केली होती कुणी? ब्रिटिशांनी, भारत सरकारने 1941 साली. जे केंद्रीय अन्वेषण विभागाचे अग्रदूत आहे, म्हणजे विच इज अ सोर्स ऑफ, व्हॉट इज अ सोर्स ऑफ इंडियन CBI, द विशेष पोलीस स्थापना. म्हणजेच काय की स्पेशल पोलीस इस्टॅब्लिशमेंट. आता दुसऱ्या महायुद्धादरम्यान जे दुसरं महायुद्ध सुरू झालं होतं, ठीक आहे, या दुसऱ्या महायुद्धादरम्यान म्हणजेच काय की 1938-39 या दरम्यान या विशेष पोलिसांची भूमिका भारतीय युद्धातील व्यवहारात लाचखोरी, त्यानंतर आपण 1942 एरिया वेळ म्हणू शकतो कारण त्यानंतर त्यांची स्थापना झाली, या व्यवहारात लाचखोरी खूप जास्त प्रमाणात सुरू होती, भ्रष्टाचार भरपूर प्रमाणामध्ये होता, म्हणजेच करप्शन पण भरपूर प्रमाणामध्ये होतं. तर अशा परिस्थितीमध्ये त्यांचं परीक्षण करण्याची गरज होती. आता युद्धानंतर हा यांचा उद्देश संपला, म्हणूनच काय की दिल्ली पोलीस इस्टॅब्लिशमेंट ॲक्ट 1946 स्थापना करण्यात आली. दिल्ली पोलीस स्पेशल इस्टॅब्लिशमेंट ॲक्ट यांची स्थापना करण्यात आली. आता विशेषतः पोलिसांची देखरेख गृह काय विभागाकडे हलवण्यात आली. बघा, विशेष पोलिसांची देखरेख हे गृह विभागाकडे, म्हणजे होम डिपार्टमेंटकडे हलवण्यात आली.
होम डिपार्टमेंट कडे, तो गृह विभागाकडे। एक सेकंद, गृह विभाग, हाँ गृह विभागाकडे यांचं डिपार्टमेंट हलवण्यात आलं। आता त्यानंतर भारत सरकारच्या सर्व विभागांचा समावेश करण्यासाठी, म्हणजे काय की मग आता सीबीआयच्या अंडर भारत सरकारचे जेवढे की सगळे डिपार्टमेंट आहे, सगळे डिपार्टमेंट त्यामध्ये समाविष्ट होणार। म्हणजेच काय की सीबीआयला भारत सरकारचे जेवढे काही डिपार्टमेंट आहे यांच्या सगळ्यांचं इन्व्हेस्टिगेशन करण्याचा पूर्ण अधिकार त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे। विशेष पोलिसांची देखरेख गृह विभागाकडे देण्यात आला आहे। त्यानंतर अधिकारांचा विस्तार करण्यात आला। 1963 काय झालं होतं, तर गृह मंत्रालयाने त्यांच्या नावात बदल केला। द होम मिनिस्ट्री हॅज चेंज द नेम ऑफ स्पेशल ते स्पेशल पोलीस इस्टॅब्लिशमेंट, म्हणजे विशेष पोलीस दलाचं नाव चेंज करून त्यांनी काय केलेलं आहे, सेंट्रल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशन सीबीआय। आता सीबीआय वॉज इस्टॅब्लिश इन ऑन द रिकमेंडेशन ऑफ अ संतनाम कमिटी, म्हणजे जी संतनाम कमिटी या ठिकाणी इस्टॅब्लिश केली होती, किंवा इन 1962 and 1964 जी संतनाम कमिटी इस्टॅब्लिश केली गेली होती ऑन फॉर द प्रिव्हेन्शन ऑफ करप्शन, तर या कमिटीनुसार, कमिटीच्या रिकमेंडेशननुसार सेंट्रल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशनची काय केलेली आहे, स्थापना केलेली आहे। हे पॉईंट प्रिलिमसाठी अतिशय इम्पॉर्टंट। आणि सध्या सीबीआय भारत सरकारच्या कार्मिक विभाग म्हणजेच डिपार्टमेंट ऑफ पर्सनल आणि मिनिस्ट्री ऑफ पर्सनल, कार्मिक मंत्रालय, निवृत्ती वेतन आणि सार्वजनिक तक्रारी अंतर्गत कार्य करते। म्हणजेच काय की करंटली द सीबीआय फंक्शन्स अंडर द डिपार्टमेंट ऑफ पर्सनल इन द मिनिस्ट्री ऑफ डिपार्टमेंट ऑफ पर्सनल अँड द पेन्शन अँड पब्लिक ग्रीव्हन्स ऑफ द गव्हर्नमेंट ऑफ इंडिया। त्यानंतर केंद्रीय अन्वेषण ब्युरोची प्रमुख कार्य कोणती आहे, म्हणजे व्हॉट आर द फंक्शन्स, मेजर फंक्शन्स ऑफ सेंट्रल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशन, द इन्व्हेस्टिगेटिंग केसेस ऑफ करप्शन, ब्रायबरी म्हणजेच जे भ्रष्टाचार आहे, त्यानंतर घुसखोरी आहे यासारख्या केसेसची काय करणे, आणि मिसकंडक्ट ऑफ सेंट्रल गव्हर्नमेंट एम्प्लॉईज। समजा जर केंद्र सरकारचे जर काय जे एम्प्लॉईज आहेत, जे मजदूर आहेत, कामगार वर्ग आहेत, यांनी जर काही मिसकंडक्ट केलेले आहेत, गैरवर्तणूक केलेली आहे, तर त्यांची काय करणे, इन्व्हेस्टिगेशन करते अंडर द प्रिव्हेन्शन ऑफ करप्शन ॲक्ट। ठीक आहे, भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत जर या केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचं गैरवर्तणूक केलं असेल, भ्रष्टाचार केलेला असेल किंवा लाचखोरी केलेली असेल, तर या प्रकरणाची चौकशी करण्याचा जो पूर्णपणे अधिकार दिलेला आहे तो कोणाकडे दिलेला आहे, सेंट्रल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशन दिलेकडे दिलेला आहे। आता वित्तीय आणि आर्थिक कायद्यांच्या उल्लंघनाशी संबंधित प्रकरणाची चौकशी करणे, म्हणजेच बघा एवढंच नाही तर सोबत काय आहे की समजा फिस्कल किंवा इकॉनॉमिक लॉज शी रिलेटेड समजा जर काही प्रॉब्लेम झालेला असेल तर अशा परिस्थितीत सुद्धा त्या प्रकरणाची सुद्धा चौकशी करण्याचा अधिकार हा सेंट्रल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशनला दिलेला आहे। म्हणजे समजा जर इम्पोर्ट एक्सपोर्टमध्ये समजा काही प्रॉब्लेम झालेला असेल, किंवा जर केंद्रीय उत्पादन शुल्क म्हणजेच काय की एक्साइज टॅक्सेस किंवा इन्कम टॅक्स फॉरेन एक्सचेंजमध्ये काही जर रेग्युलेशनमध्ये प्रॉब्लेम झालेला असेल, तर अशा परिस्थितीत सुद्धा पण त्या ठिकाणी सेंट्रल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशन आपली इन्व्हेस्टिगेशन करू शकते। फेक इंडियन करन्सी नोट्स या बाबतीत सुद्धा सीबीआय इन्व्हेस्टिगेट करू शकते। बँक फ्रॉड्स, इम्पोर्ट एक्सपोर्ट अँड फॉरेन एक्सचेंज व्हायोलेशन, आता टेकिंग अप ऑन द रिक्वेस्ट ऑफ अ सेंट्रल स्टेट गव्हर्नमेंट, राज्य सरकारची कधी कधी स्पेशल डिमांड राहते की आमच्या या राज्यामधील हा असा एक कार्यक्रम खूप जास्त प्रमाणामध्ये सुरू आहे जो खूप अवैध आहे, खूप इलिगल आहे, या प्रकरणाचा तुम्ही तपास करा सीबीआय, तर स्टेट गव्हर्नमेंट काय करते, स्पेशल रिक्वेस्ट करते। एनी केसेस ऑफ पब्लिक इम्पॉर्टन्स इन्व्हेस्टिगेशन वेअर एज इट कॅन सू मोटो कॅन टेक अप द इन्व्हेस्टिगेशन, म्हणजेच काय बघा स्वतःहून सुद्धा सू मोटो सीबीआय केसेस घेऊ शकतात इन दी युनियन टेरिटरीज। कुठे घेऊ शकतात, फक्त युनियन टेरिटरीजमध्ये, नॉट इन स्टेटमध्ये स्वतःहून घेऊ शकत नाही। केंद्रशासित प्रदेशांमधील गुन्ह्यांचा तपास घेण्यासाठी स्वतः सुचवू शकतात। त्यानंतर केंद्रीय अन्वेषण विभागाशी संबंधित तक्रारी, नेमके तक्रारी कोणत्या आहेत, म्हणजे कोणते इश्यू आहेत। पहिली तक्रार काय की सीबीआय विरुद्ध राज्य पोलीस, म्हणजे राज्य पोलीस आणि सीबीआयकडे तपास करण्यासाठी जवळपास सारखेच अधिकार असल्यामुळे प्रकरणे हाताळताना त्रास होतो। म्हणजेच काय की सेम प्रकरणे येतात ना, कारण राज्यांच्या पोलिसांकडे पण सेम प्रकार केस येणार आणि सीबीआयकडे सुद्धा पण सेम पद्धतीची केस येणार, म्हणजे काय की ओव्हरलॅप होत आहे त्या ठिकाणी।
राज्य सरकारची परवानगी घेणे आवश्यक असते, त्यामुळेच अनेकदा राज्य सरकारने सुद्धा सीबीआयला तपास करण्याची परवानगी न दिल्यामुळे तपास कार्यामध्ये अडथळा होतो. आता तपास कार्यामध्ये अडथळा केव्हा होणार, कारण राज्य सरकार जर तपास करण्यासाठी परमिशन देत नाही आहे, जी जनरल कन्सेंटची आवश्यकता असते ती जनरल कन्सेंट त्यांनी दिलेली नाही आहे, त्यानंतर सीबीआय म्हणतंय की आम्हाला तुमच्या राज्यामध्ये तपास करायचा आहे, कारण विषय झालेला आहे, एक प्रकरण झालेलं आहे, एक इश्यू झालेला आहे, केस आलेली आहे. तर या परिस्थितीमध्ये सुद्धा जर तुम्ही त्यांना अलाउड करत नसेल तर मग हा प्रॉब्लेम झाला ना, हा एक इशू आहे. म्हणजे राज्य सरकारची परवानगी घेणे आवश्यक आहे, परंतु काय आहे की राज्य सरकार काय करत आहे, डिनाय करत आहे. डिनाय, राज्य सरकार हॅज डिनाईड द परमिशन टू द सीबीआय. आता फेस ऑफ विथ द अदर लॉ एन्फोर्समेंट एजन्सी, राजकीय ढवळाढवळ भरपूर प्रमाणामध्ये होत राहते हे आपल्याला माहीतच आहे. तसंही भारत सरकार काम करणार इतर तपास यंत्रणांशी सामना करावा लागतो. इतर तपास यंत्रणा म्हणजेच कोणत्या, द इंटेलिजन्स ब्युरो IB, त्यानंतर इन्कम टॅक्स ऑथॉरिटी, त्यानंतर ED, तर यासारखे जे इतर डिपार्टमेंट आहे यांच्यासोबतसुद्धा त्यांचासुद्धा सामना करावा लागतो. राजकीय ढवळाढवळ म्हणजे काय की सीबीआयच्या कामामध्ये राजकारण्यांचा वाढता प्रभाव, त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाने सीबीआयवर टीका केली आहे की मालक बोलतो तसा बोलणारा पिंजऱ्यातील पोपट, असं कोणाला म्हटलेलं आहे, सीबीआयला म्हटलेलं आहे. म्हणजेच काय की द केज्ड पॅरेट स्पीकिंग इन द मास्टर्स व्हॉइस, म्हणून असं अशी म्हणून जे उपमा कोणी दिलेली आहे, कोणाला दिलेली आहे, सुप्रीम कोर्टने दिलेली आहे सीबीआयला, की मालक बोलतो तसाच बोलणारा पोपट म्हणून सीबीआयला म्हटलेला आहे. अलीकडे सरकारने सीबीआयचा वापर करून चुका लपवण्यासाठी, स्वतःच्या चुका लपवण्यासाठी गव्हर्नमेंटसुद्धा सीबीआयचा वापर करत आहे, सोबतच आपल्या विरोधकांच्या विरोधात सुद्धा त्याचा अतिवापर सुरू झालेला आहे. आता पुढे काय नेमके, मग काय आहे की बघा आता नेमकं व्हॉट शुड बी द वे फॉरवर्ड, म्हणजे सीबीआयचं जे वजन कमी होत आहे, सीबीआयचं महत्त्व जे कमी होत आहे, ते महत्त्व वाढवण्यासाठी मग काय कशा पद्धतीची पावले उचलली गेली पाहिजेत, याबद्दलचं या ठिकाणी सांगितलेलं आहे. द इनकॉर्पोरेशन ऑफ स्ट्रॅटेजरी प्रोव्हिजन्स, बघा काय की आपण बघितलेलं आहे की सीबीआय हे एक स्ट्रॅटेजरी बॉडीसुद्धा नाही आहे, कॉन्स्टिट्युशनल बॉडीसुद्धा नाही आहे, ते एक एक्स्ट्रा कॉन्स्टिट्युशनल बॉडी आहे. म्हणून या ठिकाणी म्हटलेलं आहे की तुम्ही सीबीआयला कुठल्या तरी लॉच्या अंतर्गत टाका, म्हणजेच काय की सीबीआयला कायदेशीर आधार देणं आवश्यक आहे. म्हणजे द सीबीआय शुड हॅव अ स्टॅट्युटरी बॅकअप, म्हणजे देण्यासाठी एक पूर्णपणे संबंधित असा वेगळा कायदा असायला हवा, म्हणजे जेणेकरून त्याला काय मिळेल, एक स्टॅट्युटरी बॅकअप मिळणार. ठीक आहे, आता सीबीआयला स्वतंत्ररित्या काम करता येईल, त्यामुळे स्वतंत्र सीबीआयला काय की स्वतंत्र इंडिपेंडेंटपणे काम करता येईल, येस त्या ठिकाणी म्हटलं आहे. म्हणजे ऑटोनॉमी त्या सीबीआयला मिळेल, जेणेकरून इट विल इम्प्रूव्ह द क्वालिटी ऑफ अ सुपरविजन. आता इन्सुलेशन फ्रॉम पॉलिटिकल करंट, म्हणजे बघा सर्वोच्च न्यायालयाने असं लक्षात आलं आहे की सीबीआयला राजकारण्यांपासून दूर ठेवणे आवश्यक आहे, जेणेकरून रूल ऑफ लॉचा देशामध्ये वापर होईल. बघा अतिशय चांगला पॉईंट आहे, सेल्फ एक्सप्लेनेटरी पॉईंट आहे. सीबीआयला अधिक चांगल्या पद्धतीने काम करण्यासाठी बाहेरूनच नाही तर आतून सुद्धा काही बदल करणे आवश्यक आहे. म्हणजेच काय की इंटरनल रिव्हायटलायझेशन ऑफ सीबीआय, म्हणजेच काय की त्यांनी स्वतःमध्ये सुद्धा काही बदल करणे आवश्यक आहे. म्हणजे जी त्यांची फंक्शनिंग काम करण्याची जी पद्धती आहे यामध्ये सुद्धा चेंज करणे आवश्यक आहे. फक्त बाहेरूनच लक्ष देणे आवश्यक नाही की सगळं काय नेहमी बाहेरच प्रॉब्लेम नसतो, कधी कधी आत पण त्या स्वतःला बघावं लागते. त्यांची जी काम करण्याची पद्धत आहे, म्हणजे कोड ऑफ कंडक्ट, फिक्स टेन्युअर, म्हणजे जो कार्यकाळ आहे त्या ठिकाणी काम करणारे जे लोक आहेत त्यांचा जो कार्यकाळ आहे ऑफिसर्सचा, तो पण चेक करणे आवश्यक आहे. नेक्सस बिल्डिंग बिटवीन द डिफरंट डिपार्टमेंट, म्हणजे या बाकीच्या डिपार्टमेंटसोबत त्यांचं कसं काय असलं पाहिजे, त्यांचा जो नेक्सस आहे तो चांगल्या पद्धतीनं असला पाहिजे. त्यांचे संबंध त्या बाकीच्या डिपार्टमेंटसोबत कशा पद्धतीनं चांगल्या पद्धतीनं बनवता येईल याकडे त्यांचं जास्त लक्ष असायला हवं, असं आपण या ठिकाणी वे फॉरवर्डमध्ये सांगू शकतो. त्यानंतर एक प्रश्न आपल्याकडे आहे की द रिसेंट डिस्ट्रस, जो अविश्वास आहे सध्या कोणावर, सीबीआयवर, ड्यू टू द मिसमॅच बिटवीन द इन्स्टिट्यूशनल ॲस्पिरेशन्स अँड द गव्हर्नमेंट गव्हर्निंग पॉलिटिक्स अंडरलाईन्स द विकनिंग स्पिरिट ऑफ कोऑपरेटिव्ह फेडरलिझम. म्हणजेच काय की संस्थात्मक आकांक्षा आणि प्रशासकीय राजकारण यांच्यातील विसंगतीमुळे सीबीआयवर अलीकडील अविश्वास सहकारी संघ साम्राज्यवादाची कमकुवत भावना अधोरेखित करते, यावर टिप्पणी देणे आवश्यक आहे. मी तुम्हाला सांगितलेलं आहे की कोऑपरेटिव्ह फेडरलिझम, एक गोष्ट लक्षात ठेवा, व्हॉट इज अ कोऑपरेटिव्ह फेडरलिझम, की आपल्या इथे कोऑपरेटिव्ह फेडरलिझमची कल्पना आहे. कोऑपरेटिव्ह फेडरलिझम म्हणजेच काय की सपोज सुप्रीम कोर्ट आहे,
तर सुप्रीम कोर्ट सोबत हायकोर्ट सुद्धा आहे, म्हणजे आपल्या इथे कसं आहे, एक सुप्रीम कोर्ट आहे हे दोन्ही ठिकाणी काम करू शकते, म्हणजेच राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये दोन्ही ठिकाणी काम करू शकते. तर त्याच पद्धतीने CBI आहे, तर CBI हे देश पातळीवर सुद्धा काम करते आणि राज्य पातळीवर सुद्धा काम करते. तर त्यांनी या ठिकाणी काय म्हटलेलं आहे की ते तशा पद्धतीने काम करू शकत नाही आहे, कारण आपण बघितलेलं आहे की अनेक ठिकाणी राज्य सरकार त्यांना परमिशन देत नाही आहे. म्हणजे काय की शेवटी इट इज अ ब्रेकिंग अ प्रोव्हिजन ऑफ अ कोऑपरेटिव्ह फेडरलिझम इन इंडिया. त्यांनी यावर तो प्रश्न विचारलेला आहे की हे जे संघराज्यवादाची भूमिका आहे हे काय काय कमी होत आहे, म्हणजेच काय आहे की इट इज अ द स्पिरिट आहे ऑफ अ कोऑपरेटिव्ह फेडरलिझम इंडियामधलं ते कमी होत आहेत, कमजोर होत आहे, हेच या ठिकाणी सांगितलेलं आहे. यावर प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. आय होप तुम्हाला आजचं लेक्चर चांगल्या पद्धतीने समजलं असेल. धन्यवाद. थँक्यू सो मच. जय हिंद.